आपल्याला प्रबोधनात्मक गाणी गाण्यासाठी श्रमिक मुक्तिवादी युवा संघटनेचे कलाकार आपल्यासमोर आपली कला सादर करतील. शहीद दिनानिमित्त सर्वांना क्रांतिकारी सलाम. श्रमिक मुक्तिवादी युवा संघटना ही महाराष्ट्रामध्ये मानव मुक्तीच्या लढ्यामध्ये सक्रिय आहे. सांस्कृतिक शिक्षण वेगवेगळ्या आघाडीवर काम करते आणि आमची सांस्कृतिक आघाडी आम्ही आज इथे येऊन शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या शहीदांच्या बलिदानाला अभिवादन करण्यासाठी, सलाम करण्यासाठी आम्ही तुमच्याकडे उपस्थित झालेलो आहोत आणि त्यांच्याच विचारांची गाणी गाण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. तर सर्वप्रथम या शहीद भगतसिंगाचं स्वप्न काय होतं? इथले गोरे जातील आणि इथल्या काळाने राज्य करावं हे नव्हतं, तर शहीद भगतसिंगाचं स्वप्न खूप मोठं होतं. कारण आज तुम्हाला आम्हाला शाळेमध्ये शिकवलेला भगतसिंग खूप छोटा शिकवला. भगतसिंग कधीच नास्तिक होता म्हणून कधी सांगितलंच नाही आम्हाला. भगतसिंग माथे फिरो होता, तो आतंकवादी होता, असं काहीतरी चुकीचा संदेश आम्हाला दिला जातो आणि भगतसिंगासारखा तरुण आमचा आदर्श, तो आमचा आदर्श न बनता तो कुठेतरी साईडलाच राहतो. त्यामुळं हा भगतसिंग कसा आहे आणि आमचा किती आहे, त्याचं स्वप्न किती मोठं होतं आणि त्याला अपेक्षित स्वातंत्र्य काय होतं हे आमच्या गाण्यातून आम्ही सादर करत आहोत. भगत सिंह तू जिंदा है, ऐ भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में. ऐ भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में, हर एक लहू के कतरे में, इनकलाब के नारे में, इनकलाब के नारे में, इनकलाब के नारे में, हर एक लहू के कतरे में, इनकलाब के नारे में, इनकलाब के नारे में. है भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में. है भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में. आजादी नहीं धोखा है, ये आजादी नहीं धोखा है, ये आजादी नहीं धोखा है, ये पूरी मुक्ति नहीं है यारो, गोरों के संग सौदा है, गोरों के संग सौदा है, गोरों के संग सौदा है. झूठे जश्न की रौनक में फंसे हुए किसानों में, फंसे हुए किसानों में, फंसे हुए किसानों में, झूठे जश्न की रौनक में फंसे हुए किसानों में, रोए हुए जवानों में. ऐ भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में. ऐ भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में. ओ इतिहास में भी हम भूखे थे और आज भी होकर खाते हैं, आज भी होकर खाते हैं, आज भी होकर खाते हैं. खादी पे रखा भरोसा वो आज भी धोखा देती है, आज भी धोखा देती है, आज भी धोखा देती है. कोई राम नाम बलहार पुकारे आज भी जाने लेते हैं, आज भी जाने लेते हैं, आज भी जाने लेते हैं. अब याद है भगता तेरी यादी, अब याद है भगता तेरी यादी, आग लगी है सीने में. ऐ भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में. ऐ भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में. ओ
मचलती है। शमशानों का सन्नाटा नहीं, शमशानों का सन्नाटा नहीं, अब तूफानों की जरूरत है। ऐ भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में। ऐ भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में। अंधेरों का ये तख्त हमें ताकत से अब उबराना है, ताकत से अब उबराना है, ताकत से अब उबराना है। हर सांस जहाँ लेगी उड़ान उस लाल सुबह को लाना है, उस लाल सुबह को लाना है, उस लाल सुबह को लाना है। शहीदों की राह पर मर मिटने की, शहीदों की राह पर मर मिटने की क्रांतिकारी उम्मीदों में। ऐ भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में। ऐ भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में। ऐ भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में। इंकलाब के नारे में, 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 इंकलाब के नारे में। इन्कलाब इन्कलाब। जिंदाबाद। शाहू फुले आंबेडकर ही परंपरा, बुद्ध फुले शाहू आंबेडकर ही मोठी परंपरा आहे, जी विज्ञानाची परंपरा सांगते. ही मोठी परंपरा आहे, मानवतेचा मार्ग दाखवते. ही मोठी परंपरा आहे, तुम्हाला अंधश्रद्धेतून अंधारातून प्रकाशाकडे नेणारी परंपरा आहे. तर आजकाल आता चर्चा चालली होती की विज्ञान हे निसर्गाच्या जवळ जाणं आहे. निसर्गाला नष्ट करणं म्हणजे विज्ञान नव्हे, तर निसर्गाच्या जवळ जाणं हे विज्ञान आहे. तर आमचे खूप मोठे शाहीर आहेत, त्यांनी एक छानसं गाणं लिहिलं आहे. एक लोकगीत आहे, शेजारी सखेबाई म्हणून. ते घेतो. बुद्ध कबीर भीमराव फुले, बुद्ध कबीर भीमराव फुले या धरतीवर जन्मले. बर का, बुद्ध कबीर भीमराव फुले या धरतीवर जन्मले. त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारी सखेबाई, त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारी सखेबाई, त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारी सखेबाई. शेजारी सखे ग बाई, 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 शेजारी सखे ग बाई. देव अंगात आल्यावर माल हलवून हात हात उड, देव अंगात आल्यावर माल हलवून हात हात उड. माग तो बकर कोंबड. आता आमच्या गावाकडच्या ताईला माईला माहीतच नाही की हे अंगात येणं मानसिक आजार असतो, माहीतच नाही. तिच्या अंगात येवी ती मर्या येतो, खुंडपा येतो, मुसवा येतो. वाईट आहे. आजकाल लोकांच्या अंगामध्ये आंबेडकर यायला लागलाय, बुद्धव यायला लागलाय आणि भगतसिंग बी काय लोकांच्या अंगात येईल. जेवढी अंधश्रद्धा लोकांच्या मध्ये पसरत चाललेली भाऊ. आणि माग तो बकर कोंबड शेजारी सखेबाई, माग तो बकर कोंबड शेजारी सखेबाई, माग तो बकर कोंबड शेजारी सखेबाई. हे शेजारी सखे ग बाई, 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 शेजारी सखे ग बाई. उपवासा नवसामुळं ही बुद्धी मातीला मिळ. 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 हे कसं तुला ना कळ, हे कसं तुला ना कळ ग शेजारी सखे बाई, हे कसं तुला ना कळ ग शेजारी सखे बाई, हे कसं तुला ना कळ ग शेजारी सखे बाई. शेजारी सखे बाई, शेजारी सखे बाई, शेजारी सखे बाई, शेजारी सखे बाई. बर का, सुख देवच देत बाई जीवा. सगळं काय देव करतो, सब कुछ भगवान करताय, सब कुछ भगवान करताय ऐसा बोलते लोक. सुख देवच देत बाई जीवा, पोर देत बाई महाकाल कावा. सुख
सुख देवच देतोय जीवा पोर देतोय महाकल त्रावा अगे मावशे ताईच्या जी आश्रम बापूकडे जायची जी इथल्या नरेंद्र बापूकडे जी नको त्या बाबा बुवाकडे जायची मग नवरा कशाला हवा सुख देवच देतोय जीवा पोर देतोय महाकल त्रावा मग नवरा कशाला हवा भीमरायानं तिला एक जीवन मार्ग फला आपल्या भारताला मोठी परंपरा आहे तथागत गौतम बुद्ध चारवाक बसवेश्वर ही मोठी एक विज्ञानवादी परंपरा आहे मित्रांनो ती विसरू नका इथली मनोवादी संस्कृती आपली ती परंपरा ती परंपरा संपू पाहतीये पण आपण ती परंपरा घेऊन पुढे जाऊया आणि अंधारातून प्रकाशाकडे जाऊया म्हणून काय केलंय भीमरायांनी त्या भीमरायानं तिला एक जीवन मार्ग भला त्या भीमरायानं तिला एक जीवन मार्ग भला हो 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 पंचशिलात तारील तुला पंचशिलात तारील तुला ग शेजारी सखे ग बाई पंचशिलात तारील तुला ग शेजारी सखे ग बाई पंचशिलात तारील तुला ग शेजारी सखे ग बाई शेजारी सखे ग बाई सखे ग बाई शेजारी सखे ग बाई शेजारी सखे ग हो बुद्ध कबीर भीमराव फुले या धरतीवर जन्मले बुद्ध कबीर भीमराव फुले या धरतीवर जन्मले मंडळी ह्या महापुरुषांना या महामानवांना त्यांचा विचार तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचवायला पाहिजे संत गाडगे बाबा सारखा माणूस इथं त्याचा कुठं काही जयंती केली जात नाही त्याचा काही जमवत नाही त्याच्या विचारांचा प्रसार करणारा काहीच नाहीये इथं ज्या बाबांचं मार्केट करता येतं त्याच बाबांचा इथे धंदा चालतो बरोबर ना साईबाबांचं मार्केट करता आलं पण संत गाडगे बाबांचं मार्केट करता येत नाही पण तुम्ही आम्ही चळवळी करून ह्या गाडगे बाबांना लोकांपर्यंत पोहोचवूया ह्या महापुरुषांना महामानवांना लोकांपर्यंत पोहोचवूया आणि आजची पिढी जी अंधश्रद्धेत ग्रासली जातीये ह्या बुवा बाबांच्या भूल थापाला भुलली जाते त्यांना थांबूया म्हणून बुद्ध कबीर भीमराव फुले या धरतीवर जन्मले त्यांनी जनजीवन फुलविले शेजारी सखे बाई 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 कार्यक्रमाच्या सुरुवातीला सगळ्यांना माहीत असलेली सूचना परत एकदा देतो आपण सगळेजण मोबाईल वापरतो त्यासोबत येणारे जे एटिकेट्स आहेत ते सगळ्यांनी बाळगावे तशी इच्छा आहे फार खोलात जात नाही पण थँक्यू हा कार्यक्रम साधारण हो जमतंय का तुम्हाला 2-2.5 तास मोबाईल पासून दूर राहणार I totally reject the existence of an omnipresent, omniscient and omnipotent, all-powerful, all-present and all-knowing God. सर्व शक्तिमान, सर्वज्ञ आणि सर्वव्यापी अशा परमेश्वराचं किंवा तत्सम शक्तीचं अस्तित्व आहे हे मी नाकारतो. हे आम्ही म्हणत नाहीये हे शहीद भगतसिंग यांनी कित्येक वर्षापूर्वी सांगून ठेवलंय. आज 23 मार्च शहीद दिन त्यासोबतच आजपासून आपण नास्तिक दिनाची पण सुरुवात करतोय. आज कदाचित भारतातला पहिला नास्तिक दिन आपण इथे सगळ्यांनी मिळून साजरा करतोय. आपण कार्यक्रम थोड्या वेळ सुरुवात करणारच आहोत पण त्यापूर्वी शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांना आपण एक काही क्षणाची आदरांजली व्यक्त करणार आहोत पण कृपया आपण आपापल्या जागेवर उभे राहा. धन्यवाद. आपण समविचारी मंडळी आपण वेगवेगळ्या नावांनी ओळखले जातो. नास्तिक, मानवतावादी, अज्ञेयवादी, निरीश्वरवादी, एथिस्ट, ह्युमनिस्ट, फ्री थिंकर्स, स्केप्टिक्स, रॅशनलिस्ट. आपण वेगवेगळ्या नावांनी प्रसिद्ध आहोत
तरी विचारांचा एक धागा आपल्या सगळ्यांना एकत्र गुंफतो. तो म्हणजे सध्या ज्या प्रकारे देवाची कल्पना मांडली जाते त्या सगळ्या कल्पनांना आपला नकार आहे. आपण इथे का जमलोय? विनम्रतेने, कम्प्लिटली एझर्टिव्हली, तरी ठामपणे आपण आपल्याला जगासमोर मांडायचंय की होय, आम्ही नास्तिक आहोत. मला वाटतं आपल्यापैकी बऱ्याच जणांनी आजचा लोकसत्ता वाचला असेल. माधव गवाणकरांनी एक खूप सुंदर लेख लिहिलाय त्याच्यात. त्या लेखाचे काही वाक्य मी इकडे कोट करणार आहे, उद्धृत करणार आहे. त्यांनी लिहिलंय, आम्ही आमचे अनुभव सतत तपासत असतो, कारण नास्तिकता ही एक प्रक्रिया आहे. आमची नास्तिकता आम्हाला जीवनाच्या अपूर्णतेची जाणीव देते आणि म्हणूनच ती आम्हाला अधिक सजग, बलशाली आणि कार्यतत्पर करते. आज आपल्याला मार्गदर्शन करायला भारतातून वेगवेगळ्या ठिकाणून आपल्याकडे मोठी मोठी वक्ती आलेली आहेत. ते आपण एक एक करून सुरुवात करणारच आहोत. आता चैतन्यने जे थोडक्यात सांगितलं ते म्हणजे काय, कशासाठी जमलो, आपण कोण आहोत, ते वक्ती सांगतीलच. मी सुरुवात करेन सर जॉर्ज पासून. तर ते सिव्हिक्स अँड पॉलिटिक्स डिपार्टमेंटचे, ह्या डिपार्टमेंटचे HOD आहेत. थँक्स टू हिम, त्यांच्यामुळे आपल्याला हा हॉल मिळाला आणि त्यांच्याबद्दल मी थोडी माहिती देईल. म्हणजे तुम्हाला so he is HOD of this department. Also he is a member of board studies in politics and the research and recognition committee. He has doctorate in political science from Jawaharlal Nehru University. Also he is a MPhil from same university. त्यांचे काही पुस्तक पण प्रकाशित आहेत, जसं की भगत सिंग, ट्रिब्यूट टू अ रेव्होल्युशनरी रॅशनलिस्ट, किंवा रिथिंकिंग रॅडिकलिझम इन इंडियन सोसायटी, भगत सिंग अँड हिअर. तर इथून पुढे सर जॉर्ज. Leaders and activists of Rationalist Association and People's Movement, and dear friends, on behalf of the Department of Civics and Politics, we are very happy to welcome all of you in this afternoon, and we are very happy to have a meeting together of academic people and activists working in Maharashtra specifically and from all over India. When the organizers approached us to have this meet, and that too on the day of 23rd March, he thought that it's appropriate to link this atheist meet with Shahid Bhagat Singh's martyrdom day. As you know, Shahid Bhagat Singh, he was become martyr on 23rd March 1931. 83 years we are completing today. And he was born on 28th September 1907. He was only completed 23 years. And when most of this, we have started reading or thinking about these things after the year of 2023. But he has completed reading and activism and finally sacrificed himself within a short span of 23 years. Our Department of Civics and Politics first time organized his centenary in 2007 with a 2 days national seminar in which eminent academicians and activists participated. And we have brought out, it is in a book form, that book is available outside the hall. And it is said that this is a
unique captain from the university department to organize a national seminar on Bhagat Singh. And since 2007, in small way or a big way, our department, our faculty and students, one way or other observing Bhagat Singh's Martyr Day since 2007. And also I am glad to inform you that with the representation, with the agitation held by the department of the students of this university, with the initiative of Department of Civics and Politics, you have succeeded to convince the university authorities to name one building in the university campus, that is Shiksha Bhavan, teachers building, named after Shahid Bhagat Singh Bhavan. And you know that many buildings are named after many people in this university, but actually agitation was required. Finally, they have succumbed. Reluctantly, they accepted that. So that building is just behind the canteen. Shahid Bhagat Singh Bhavan is there. So that is for generations together. The small effort put in by the department, faculty and students will remain there. So on behalf of the Department of Civics and Politics, University of Mumbai, we welcome all of you for this afternoon program. And you know that Bhagat Singh was born in a small village by name Bhaga in Lalipur. Now it's in the part of Pakistan on 28 September 1907. And his life is an example how a transformation, quick transformation can take place into a person living into his circumstances. We can see the evolution from he as a Arya Samajist to start with. Then he attracted to the Gandhian nationalist movement. Then with the Jallian Wala Bagh and Chauri Chowra incident, many of the disappointed youths moving away from the Congress circle and becoming a revolutionary rationalist. And by the end of his life, he has established Hindustan Republican Sabha. And later on, he was joined that in the age of in 1923. He was only 16 years old. At 24, he joined. Then with his own effort, he has mentioned he has transformed in the Hindustan Republican Socialist Sabha. Socialism was added. That is the direction going towards you. Also he established Naujawan Bharat Sabha. That was 1923. And his rationalist feeling is coming that one of the points mentioned in that constitution of Naujawan Bharat Sabha was that anybody with any connection with the communal organization, fundamentalist organization, will not be allowed to take membership in NBS, Naujawan Bharat Sabha. And later on, you know that Bhagat Singh is becoming relevant. 3 or 4 points he stood all through. And that way, young man, his life came to an end at the age of 23. His own contribution was 2-3 things I wanted to mention here. First one, gradually starting as a Arya Samajist, nationalist, then finally becoming a Marxist. That evolution one can see. And secondly, he was all through and also gradual transformation. Why I am an atheist? He wrote the book. And that too, young person at the age of 20, 19 or 20 writing. The rationalist, that stream is there.
Second thing was next thing was he was fought against untouchability. Fourth, he stood for politicization of youth to take an initiative. And all the 4 points are becoming very relevant now. Even now. Now so far we have seen that rationalist movement, normally tolerated by theists and other people, but Narendra Davorkar's martyrdom story has shown that our reactionary people, communalists, are becoming so intolerant that but life of a rationalist also at the risk. And it was a strange incident, this is thing. For this context, what Bhagat Singh said, gradually moving towards socialism and Marxism, that is the way now. And second, he fought against colonialism, British colonialism. Also he sacrificed. And colonialism, British has gone, but colonialism coming another way. The neo-colonialism or capitalist globalization, and they are making entire market. The fight against colonialism is as relevant as the time of Bhagat Singh. Second, intolerance from the part of communalists. All communalists are the same for our rationalists, whether it's a Hindu type, Muslim type, Christian type, or any other type. But the Indian context, one has to remember that the Muslim, Christian or Parsi, they are fundamentalists, communalists, they should be opposed. But Indian context, the Hindu communalists have the potential to turn to a fascism and impose their act. Here number-wise, the fascism and communalism becoming, communists going to take over, and they have shown their intolerance. The fighting against communalism has become an immediate thing. Change has happened there. So fighting against colonialism, fighting against communalism, and also most important thing, he addressed the youth of the country then. Now this general tendency of politicization is happening. Many people are saying that political parties are irrelevant, politics is irrelevant. Now NGOs, they are going to say, or new people's movement, or different names they are giving. Ultimately they say that if a society is apoliticized, every possibility that society will more go into the fascism, and that society play into the hands of vested interests or reactionaries. So this is the time relevance of that. So overall trend, politics is very bad. And finally politics is going to do everything. The bill has to be passed, policy has to be framed, everything has to come from that end. So the apoliticization trend has fought. Let there be democracy, democracy, discuss, dialogue, ideology will emerge. And that space is not given, no democracy can survive. Let it be there, all sort of discussion. So according to me, this Bhagat Singh is a symbol of sacrifice, and he said it is not individual. And Bhagat Singh is becoming relevant because of what is happening now. And greatest tribute to Bhagat Singh now is to we take a determined effort to fight against all sort of theism. Now only God was there. Now each and every corner of the country, the human gods are coming up. Some are women gods, some are men gods, and that's a big business now. Crores of rupees. I need not name them. If you are failing in other affairs, then you declare yourself a god's representation or something, and they are going to do it, and their economy is controlling them. So fight against rationalism should be targeted against this so-called men god or women god, and they are going to be danger. Ultimately they are tying their hands with there. So proper tribute to Bhagat Singh now, with the determination
to politicize the country, politicize the youth, and I'm not this ideology, that ideology. Let the democracy flourish, and finally this thing. Second is a determination of fighting against colonialism, fighting against imperialism, and Bhagat Singh has spent entire his life, and that is becoming more relevant now. Our markets are controlled not by us. Our budgets are not drafted here. The colonies are coming. So, biggest tribute to Bhagat Singh is our determination to fight against imperialism, any sort of domination. And third thing is to fight against any sort of communalism. And now communalists also have hijacked Bhagat Singh. Communists have a tendency to hijack everything. And they say that Bhagat Singh was also is a part of them. It's a dangerous signal. And with the proof, evidence, all his writings shows us Bhagat Singh sold through his life, and he wrote a life on a book on article on why I am atheist. A true atheist, non-believer in God, cannot be a communist of any tribe, cannot be a rightist, cannot be a reactionary. Any type of anybody claim that any atheist is a different type of person. One of my friends says that nowadays we can also say that there are rationalists of Hindu communal type rationalists are there, Taliban type communist rationalists are there, Christian type rationalists are there, and they directly or directly support that. The basic question is, somebody is against God or believing in God, how he can be a supporter of a communal type of either Hindu, Christian, Muslim or anything? One cannot be. Because they are away from this thing. And they are for democracy. They are for rational thinking. They are for scientific temper, encouragement of science. So ultimately, once the scientific temper, this thing is there, and once the rationalists, the progressive people, anti-imperialist people, anti-communal people, anti-peace people are coming together, the future of India is very bright, and that is going to be the biggest tribute to the memory of Shahid Bhagat Singh. With this, once more I welcome all of you on behalf of the Department of Civics and Politics and the Rationalist Association. Thank you. थँक्यू सर. तुमच्या प्रेरणादायी भाषणाने आम्हाला नवीन पद्धतीने भगत सिंग आज कळले आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी, खरं पाहिजे उत्कृष्ट म्हणजे रोखठोक पद्धतीने त्यांनी भगत सिंग आपल्याला सांगितलं. वयाच्या 30व्या वर्षी पण त्यांनी इतक्या खोलवर जाऊन अभ्यास केला होता. भागासारख्या विलेज म्हणजे खेडेगावात त्यांचा जन्म झाला, सध्या पाकिस्तानामध्ये. त्याच्यानंतर ते स्वातंत्र्य चळवळीमध्ये ढकलले गेले आणि जालियनवाला बाग आणि इतर हत्याकांड किंवा इतर गोष्टींमुळे ते काँग्रेसपासून थोडेसे दूर निघून गेले आणि क्रांतिकारी म्हणून उदयास आले. पण त्यासोबतच त्यांनी महत्वाचा मुद्दा मांडला की निरीश्वरवाद हा मानवी जीवनाचा कणा आहे. हे त्यांनी समराईज सांगितलं की भगत सिंगाबद्दल होतं. तर काही म्हणायचं तुला? हो, मला म्हणायचंय. बोल ना. मगाचपासून तुम्ही सगळे एवढे तावातावाने म्हणताय की देव नाही, देव नाही, बरोबर ना? हो. मग तू सिद्ध करू शकतोस का? काय? प्रूव्ह करू शकतोस का की देव नाही आहे? बर, मला सांग, तफडत नाही हे तुम्हाला सिद्ध करून दाखवायची? काय? परत बोल. तफडत. तफडत? हा, तफडत. तफडत म्हणजे काय? हा, मग तेच देव म्हणजे काय? देव म्हणजे देव, ज्यांनी तुझी, यांची, इथे बसलेल्या सगळ्यांची, या समुच्चय विश्वाची निर्मिती केली, तो म्हणजे देव. हो, माझंही तेच म्हणणं आहे. देवाने नाही तफडतने निर्मिती केली, तुझी, माझी, या सगळ्या विश्वाची. तू सांगू शकशील तफडतने विश्वाची निर्मिती नाही केली? नॉनसेन्स. व्हॉट नॉनसेन्स? हे ठीक आहे, म्हणजे तू सरळ सरळ देव सांगता देव सिद्ध करून दाखवा आणि मी तफडत सिद्ध करून दाखवा म्हणल्यावर नॉनसेन्स. ठीक आहे. मला सांग की ज्यावेळेस तू असं म्हणतेस की देवाने विश्वाची निर्मिती केली, देवाने तुझी निर्मिती केली, देवाने माझी निर्मिती केली, मग देव नाही हे सिद्ध करून द्यावी माझी जबाबदारी कशी? ही जबाबदारी तुझी ना? ओके, ठीक आहे. आपण
आपण या विषयावर पुढे जाऊ कार्यक्रमामध्ये थोडस. पण आपले ते शरद बेडेकर सर आलेले, तर त्यांना एक प्रश्न विचारायचा होता. निरीश्वरवाद हा मानवी जीवनाचा कणा असू शकतो, त्याने मानवी जीवनाची प्रगती होऊ शकते, याबद्दल आपलं काय मत? मला तसंच वाटतं. मी स्वतः निरीश्वरवादी आहे, नास्तिक आहे. आणि माझं नाव शरद बेडेकर. मी एक नास्तिक माणूस आहे, निरीश्वरवादी माणूस आहे. आणि निरीश्वरवादावर मी 18 पुस्तकं लिहिलेली आहेत, पण ती सगळी मराठीमध्ये आहे. मी लेखक बिखर काही नाही तसा. पण एकदा दादरमधल्या एका संस्थेने मला मी नास्तिक कसा झालो या विषयावर बोलण्याची संधी दिली. आणि ते बोलल्यानंतर मी त्याच्यावर एक लेख लिहिला, मी नास्तिक कसा झालो. त्यानंतर मी लिहितच सुटलो. गेली 15-20 वर्ष मी निरीश्वरवादावर लिहितो आहे. तसा मी नास्तिक आहे, त्याला गेली 40 वर्ष मी नास्तिकच आहे. लहानपणी मी धार्मिक वातावरणात वाढलेलं आहे, आस्तिक होतो, देव मानत होतो. आणि एक लांब खूप मोठी प्रोसेस आहे, त्यातून मी निरीश्वरवादी झालो 40 वर्षापूर्वी. आणि गेली 40 वर्ष मी निरीश्वरवादीच आहे. ठीक आहे, तर तो जो विकासाचा कणा होऊ शकतो का आणि कसा? माझ्या मते जग निरीश्वरवादी झालं तर जास्त सुखी होईल. आपण नसलेल्या ईश्वराला मानतो आहोत, केवळ कल्पना. आता थोड्या वेळापूर्वी इथे अच्युत गोडबोले साहेब आले होते आणि ते सांगत होते की मी अमुक देव मानत नाही, तमुक धर्म मानत नाही, किंवा अशा प्रकारचे आपले सण समारंभ होतात, ते सगळं कसं चुकीचं असं ते सांगत होते. पण निसर्गाला ते देव मानत होते. खरा निरीश्वरवादी असतो तो निसर्गाला देव मानणं किंवा अमुक गोष्टीने मला आश्चर्य वाटतंय हे आर्ग्युमेंट आम्हाला पटत नाही. असंही ते नाही. आता देवाने सगळं निर्माण केलं असं कुठेतरी म्हणत होतं. नाही, प्रश्नोत्तर असतील तर ते शेवटी. नाही, प्रश्नोत्तर नाही, त्यांचं फक्त देवाला कोणी निर्माण केलं असा प्रश्न कोणी विचारत नाही. एवढं आश्चर्यकारक जग जर देव निर्माण करू शकतो तर अशा त्या देवाला कोणी निर्माण केलं? असो, ईश्वर असो, 33 कोटी असो, अल्लाह असो, ज्यांना माणसाच्या डोक्यातून निर्माण झालेला आहे. बरोबर आहे, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे की हे ईश्वर ह्या सगळ्या कल्पना केवळ मानव निर्मित आहे. आपण आपल्याला आधार पाहिजे होता कशाचा तरी, कारण मनुष्य फार या विश्वामध्ये मनुष्य फार शूद्र आहे आणि अतिशय दुर्बल आहे आणि त्याला आधाराची गरज पडते. त्यासाठी माणसाने कल्पनेने ईश्वर निर्माण केलेला आहे. मी अनेक धर्मांचा अभ्यास केला आणि त्यातला ईश्वर तरी मला पटतो का असं मी पाहिलं आणि नंतरच मी बोलायला लागलो की मला ईश्वर ही कल्पनाच पटत नाही. इंटेलिजंट डिझाईन एकदम फालतू कल्पना आहे आणि इंटेलिजंट डिझायनर आहे गॉड असं म्हटलं जातं. तसं काहीही शक्य नाही, कारण अशा इंटेलिजंट डिझायनरला कोणी निर्माण केलं हा प्रश्न नेहमी राहतोच. तर त्यामुळे मला असं वाटलं की माझी जी मत आहेत ज्यात जगात अनेकांनी मान्य नसतील परंतु मी ती सांगितली पाहिजेत असं वाटून मी 8-10 पुस्तकं मराठीमध्ये लिहिलेली आहेत. मला राज्य पुरस्कार सुद्धा तत्वज्ञान विषयक लिखाणासाठी मिळालेला आहे 1998 सालचा. आणि समग्र निरीश्वरवाद म्हणून एक माझं पुस्तक आता कानडी भाषेमध्ये भाषांतरित होत आहे. यावर्षी भाषांतर झालेलं आहे पण त्याचं प्रसिद्धीकरण व्हायचे. बँगलोरच्या एका प्रकाशकांनी मला कळवलं की त्याचं माझ्या पुस्तकाचं कानडी भाषांतर करतात. मी म्हटलं ठीक आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विचार पोहोचावा असं मला वाटतं. आणि जर ईश्वर न मानता आपण हे आपलं हे जग आपल्याला चालवायचं, ईश्वर काही आपल्याला वाचवायला येणार नाही. ऍटम बॉम्ब पडला तर त्यांना आपल्याला वाचवायला कोणी येणार नाहीये काही झालं तरी. तेव्हा हे जग आपल्याला सांभाळायचं आहे आणि आपण जग सांभाळण्यासाठी सगळे प्रयत्न आपण करू तर हे जग सुखी होईल असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने मी सतत लिखाण करत आहे. आता गेल्या 2 वर्षापूर्वी मी एक पुस्तक लिहिलं, त्याचं नाव आहे आत्मा हा भ्रम
परमात्मा महाभ्रम, तर मग अध्यात्म ते काय, ते पुस्तक खरोखर आवडलं. त्यानंतर गेल्या वर्षी मी हिंदू धर्मावर एक पुस्तक लिहिलं, बोलू शकतो. माझ्या मते हिंदू धर्म एक नसून 5 आहेत हिंदू धर्म. तर त्या पुस्तकाचं नाव आहे मला समजलेले 5 हिंदू धर्म. तर 5 हिंदू धर्म कुठले? एक वेद पूर्वकालीन आणि वेदकालीन असा एक धर्म धरलेला आहे. उपनिषदकालीन दुसरा धर्म, नंतर स्मृती पुराणात सांगितलेला 3रा हिंदू धर्म, संतांनी सांगितला तो 4था हिंदू धर्म, आणि आधुनिक काळातला आधुनिक विचारांचा 5वा हिंदू धर्म. मी निरीश्वरवादी, पूर्णतः निरीश्वरवादी असूनही हिंदू धर्माचं हे करेक्शन मात्र मी निरीश्वरवादी दृष्टिकोन असूनच केलेला आहे. आणि गेल्या वर्षी ग्रंथालयाने ते मला पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. इतर कुठल्याही धर्मामध्ये ईश्वर नाही किंवा ईश्वर मी मानत नाही असं बोलून चालत नाही. इस्लाममध्ये, ख्रिश्चॅनिटीमध्ये असं बोलून चालत नाही. ईश्वर तुम्हाला मानावा लागतो. पण तो हिंदू धर्म हा असा एक धर्म आहे की त्यात तुम्ही नास्तिक असूनही आपण मी हिंदू आहे, आपण मी नास्तिक आहे असं म्हणू शकता. आणि नास्तिक विचारांना हिंदू धर्मात कसं स्थान आहे ते दाखवण्यासाठी मी मला समजलेले 5 हिंदू धर्म हे पुस्तक लिहिलेलं आहे. आपल्या मध्ये खूप अत्यंत मान्यवर व्यक्ती बसलेले आहेत आणि निश्चित कार्यक्रमांच्या शेवटी आपण अनेक जणांसोबत भेट आहोत. तर तुर्तास मी निशाला सांगतो की त्यांनी कार्यक्रम सुरू करावा. थँक्यू सर. की सर स्पष्टणार नाही, सगळे जे काही आपल्यालाच करायला लागेल. थँक्यू निशा. आपले पुढील वक्ते आहेत कॉम्रेड प्रकाश रेड्डी. कॉम्रेड प्रकाश रेड्डी हे सीपीआयचे मुंबई डिव्हिजनचे सेक्रेटरी आहेत. त्यांचे आई वडील म्हणजे सुप्रसिद्ध दाम्पत्य तारा रेड्डी आणि जयेश रेड्डी. त्यांचं संयुक्त महाराष्ट्र चळवळीतलं योगदान अतिशय मोठं आहे. तसंच भगतसिंग यांचं मी नास्तिक का झालो हे पुस्तक पहिल्यांदा मराठीत त्यांनी आणलं. कॉम्रेड रेड्डी यांच्या घरचं वातावरण हे पूर्णपणे रॅशनलिस्ट असून वैयक्तिक पातळीवर देव आणि धर्माला ते पूर्ण नकार देतात. ते स्वतः IIT मुंबईतून बीटेक आहेत आणि आता ते आपल्याला भगतसिंगांचे स्वातंत्र्य चळवळीतले योगदान या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. कॉम्रेड रेड्डी. मंचावर बसलेले सर्व मान्यवर आणि मित्रांनो, सर्वप्रथम मी एक गोष्ट जाहीर करू इच्छितो अगदी ठामपणे की मी नास्तिक आहे. मी कुठल्याही देवाला मानत नाही आणि देव अस्तित्वात नाही असं माझं ठामपणे आज मत आहे आणि ते कायमपणे खरं आहे. हे मी जाहीर का करतो? कारण मला तुमचं अभिनंदन करायचं आहे की हे जो आज त्याला नास्तिक मेळावा म्हणा किंवा परिसंवाद म्हणा किंवा चर्चा म्हणा, हा जो काही आयोजित आपण मुंबई शहरात केलेला आहे ज्या तरुणांनी, त्यांचं मी अत्यंत मनापासून अभिनंदन करतो. कारण आपल्या देशामध्ये जरी हा देश म्हटलं जातं अतिप्राचीन देश आहे, त्याच्यात आध्यात्मिक विचारच प्राबल्याने आहेत आणि त्याच्यामध्ये धर्माचा प्रचंड पगडा आहे, तरी असा माझा विश्वास आहे. आणि लोकांच्या अनुभवामधनं जाताना आपल्याला हे पावलोपावली आढळतं की या देशात लाखो नास्तिक आहेत आणि मात्र त्यांना एकत्र येऊन फोरम मिळणं, एकत्र येऊन त्यांनी आपलं मत प्रदर्शन करणं हे अजून जमलेलं नाही. कारण वातावरण तसं आहे आणि हे वातावरणाची कोंडी फोडल्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. दुसरा मुद्दा आहे की त्यांनी माझी ओळख करून देताना सांगितलं की खरं आहे माझे आई वडील कम्युनिस्ट होते, नास्तिक होते, देवांवर त्यांचा विश्वास नव्हता आणि ते ठामपणे त्या भूमिकेतनं वावरले आणि त्यांचं आयुष्य तसं गेलं आणि त्यामुळे स्वाभाविकपणे मी नास्तिक झालो असा काही प्रकार नाही. हे माझ्या अनुभवातनं सांगतो की खरंच पाहता की प्रत्येक माणूस जो नास्तिक होतो ते एका प्रचंड तात्विक ज्याला आपण म्हणतो हा संघर्षातनं तो नास्तिक होतो, तरच तो खरा नास्तिक राहतो, तो खरा नास्तिक टिकतो असं माझं मत आहे. माझ्या अनुभवात नाही, भगतसिंगाबद्दल सुद्धा थोडक्यात मी बोलणार आहे. परंतु तोच फक्त विषय नसेल की भगतसिंगांनी ते जे मी नास्तिक आहे म्हणून लिहिलेलं आहे ते जवळजवळ त्यांचं आत्मचरित्र आहे. म्हणजे त्यांची डेव्हलपमेंट कशी झाली प्रथम त्यासोबत याच्यातनं नास्तिकतेकडे
कसे गेले याच्याबद्दल त्याने लिहिलंय. मी सुद्धा आपल्या भोवतालचं वातावरण असतं, त्याच्यामध्ये गणपती येतात, धर्म असतो, जेवढं आजूबाजूला असतात, मित्रमंडळी असतात, त्यामुळे त्या संबंध ह्याच्यामध्ये मिसळला गेलो होतो आणि घरी सुद्धा गणपती आणला होता हे मी जाहीरपणे सांगतो. आणि आई वडिलांनी मला कधी असं सांगितलं नाही ताबडतोब की आणू नकोस, ते बंद कर. ते म्हटलं आण, काय करायचं ते कर, मग बघूया. पण तो नंतर सगळ्या संबंध एका संघर्षातनं गेल्यानंतर सामाजिक परिस्थितीबद्दल आपण विचार करतो, त्याची जाणीव होत झाल्यानंतर मी म्हणजे हा नास्तिक झालो आणि मी आहे. तर मुख्य असा मुद्दा आहे की प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये हा प्रश्न कधी ना कधी येतो की मी कोण आहे, माझं अस्तित्व काय आहे, मी कशासाठी जगतो आहे, मी माझी निर्माण कसं झालंय, जग निर्माण कसं झालं आणि कुठे जाणार आहे याचा कधीतरी हा विचार प्रत्येक माणसाच्या आयुष्यात कधी ना कधी येतो. आणि त्याचं उत्तर ज्या प्रमाणामध्ये हे दिलं जातं त्याप्रमाणे तो आस्तिक नास्तिक भौतिकवादी आहे किंवा अध्यात्मवादी आहे ठरत असतं. जो म्हणजे सर्वसाधारणपणे मी मांडणार आहे, तात्विक संबंध काय व्याख्यान मला या ठिकाणी द्यायचं नाही, त्याच्यासाठी बरेच वक्ते आहेत. पण तो ढोबळ मानाने जो सांगतो की हे जे ही पृथ्वी आहे, जग आहे किंवा हे संबंध अस्तित्व आहे ते कुणातरी एका शक्तीने निर्माण केलं आणि त्या शक्तीच्या संबंध कल्पनेप्रमाणे हे जग चालतं आणि ती शक्तीच प्रमुख आहे आणि ती दैवी शक्ती आहे, ईश्वर आहे, असं त्याला जेव्हा उत्तर दिलं जातं तेव्हा तो आध्यात्मिक ठरतो. परंतु हे जगाचं अस्तित्व आहे, जग होतं, मॅटर इज प्रायमरी अँड कॉन्शियसनेस हा निर्माण नंतर झालेला आहे असं जो उत्तर देतो त्याला नास्तिक म्हटलं जातं. आणि हे द्वंद्व सगळीकडे चालत असतं, सगळ्या समाजात असतं, सगळ्या लोकांमध्ये हे द्वंद्व चालत असतं. म्हणजे पाश्चात्य देश असो किंवा आपला भारत देश असो त्याच्यामध्ये या प्रकारचं द्वंद्व चालत होतं आणि चालत राहिलेलं आहे, चालत राहणार आहे असं मला वाटतं. कारण आपण जर बघितलं की पाश्चात्य देशामध्ये नास्तिक अनेक होऊन गेले, ते संबंध नास्तिक आहेत म्हणून त्यांनी सांगितलं. त्याची सगळ्यांची नावं मी घेणार नाही, परंतु ती तुम्हाला नावं निश्चितपणे सापडतील. त्याच्यात मध्ये जे कोणी तत्वव्यक्ते होते, त्याच्यानंतर कवी होते, फिलॉसॉफर्स होते, म्हणजे जे ज्याला आपण म्हणतो की नाटकं लिहिणारे कवी होते, असे सगळे होते. त्याच्यामध्ये मोठमोठी नावं आहेत. चेखव, गॉर्की म्हटलं तर एक्सेल, नेरुडा जे कवी होते, जॉर्ज बर्नार्ड शॉ सारखे नाटककार होते. आणि आता तुम्हाला माहिती आहे मार्क्स, स्पेन्सर याच्यासारखे लोक होते. बेल जो सायंटिस्ट होता, हा जो संघर्ष जो चाललाय तो विज्ञानाचा वगैरे चाललाय. पण असं म्हटलं जातं की आपल्या देशामध्ये या ठिकाणी हे संबंध नास्तिक विचारसरणी किंवा ज्याला भौतिकवादी विचारसरणी नव्हती असं म्हटलं जातं, पण ते खोटं आहे. माझं एक सजेशन आहे की देवी प्रसाद चट्टोपाध्यायांचं नाव ऐकलंय का कोणी? निश्चितपणे ऐकलं असेल, कारण तसं ऑडियन्स आहे. देवी प्रसाद चट्टोपाध्यायांचं नाव ऐकलेलं आहे ना? जर आपण डायलॉग चालूया, मी एक बोलतोय आणि आपण ऐकता तसं नाही, तर त्याच्यामुळे व्हॉट इज लिव्हिंग अँड व्हॉट इज डेड इन इंडियन कंडिशन्स म्हणून त्यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे त्याचं जर आपण भाषांतर केलं, असं सर्वमान्य भाषांतर केलं, काय टिकाऊ आहे आणि काय टाकाऊ आहे आपल्या भारतीय परंपरेमध्ये, तर त्याचं उत्तर मिळतं. त्याच्यामधला हा संघर्ष त्यांनी दाखवलेला आहे. आपल्यामध्ये सुद्धा चार्वाक होता, सांख्य होते, लोकायत होते, त्याच्यानंतर अशी ही नास्तिकतेची प्रचंड परंपरा होती. चार्वाकाला बदनाम केलं जातं की यांनी फक्त मौज मजा करायचं ठरवलं, त्यामुळे नास्तिक होते त्यांना बदनाम केलं जातं. परंतु अत्यंत प्रतिभाशाली परंपरा होती. कणात यांनी मरताना सुद्धा सांगितलं अणू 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 हे शब्द घेऊन त्यांनी आपला प्राण सोडला. ही आपली परंपरा आहे. परंतु आपल्या देशामध्ये हिंदू धर्म विचित्र आहे. आता हेच म्हणाले, त्याच्याबद्दल माझे मतभेद आहे की नास्तिक म्हटला तरी हिंदू म्हणतो की हा हिंदू धर्माचाच एक भाग आहे, असं काही नाही. हा संपूर्ण संघर्ष आहे, वाटा वेगळ्या आहेत. त्या संघर्षाला दाबून टाकण्यासाठी हे संबंध ज्याला म्हणतो आपण चालवायचे आहे, हा संपूर्ण संघर्ष होऊ नये. त्यामुळे हे संबंध घेतलेल्या पाश्चात्य देशामध्ये संघर्ष झाले. त्या यांनी सांगितलं
ब्रुनोने सांगितलं जडच्या विरुद्ध त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं की हे सूर्य आहे, पृथ्वी हे सूर्याभोवती फिरते, सूर्य पृथ्वीवरती फिरत नाही. ब्रुनो होता, कोपर्निकस होता, त्याला जिवंत जाळला गेला, गॅलिलिओ बद्दल ऍक्शन घेतलं गेलं, पण त्यांनी नंतर सांगितलं ते ठीक आहे तुम्ही म्हणता तसं आहे, पण ते काय खरं नाही म्हणून तो ठिकला तिकडे. पण तो हा संघर्ष होता, त्याच्यामध्ये प्रचंड असे पाश्चात्य देशामध्ये संघर्ष होत गेले, विज्ञानाची संबंध प्रगती झाली. आता गोडबोले होते, माझ्याच वर्गात होता, आम्ही IIT मध्ये एकत्र होतो. त्या IITचं एक चांगलं आहे की त्याच्यामध्ये आम्ही जरी विज्ञान आणि तंत्रज्ञान याच्यामध्ये लक्ष देत असलो तरी IITची एक चांगली लायब्ररी होती आणि ह्युमॅनिटीज त्या सेक्शन फार मोठा होता. त्याच्यामध्ये प्लॅटो म्हणा, अरिस्टॉटल म्हणा, त्याच्यामध्ये बाबरनामा पण होता आणि त्याच्यामध्ये सगळे फिलॉसॉफिकल. ते आम्ही त्यावेळेला हॉस्टेलमध्ये असताना संबंध वाचन त्या ठिकाणी केलं. दोस्तोबस्की वाचला, अनेक गोष्टी निश्चयही वाचला. त्यामुळे ते जे मूळ डोक्यात घुसलेलं आहे, त्यामुळे या संबंध वैज्ञानिक प्रगतीमध्ये संघर्ष झाला. वाफेच्या इंजिनाचा शोध लागल्यानंतर जी औद्योगिक प्रगती झाली ते संबंध विज्ञानाने त्याच्यामधली जी काही गुलामगिरी नंतर फ्युडलिझम आला आणि कॅपिटलिझम त्या ठिकाणी आला आणि वेगळे संबंध त्या ठिकाणी अर्थव्यवस्था आली. वाफेचं इंजिन आलं. विज्ञानाचा जर उल्लेख करायचा असेल तर हायसेनबर्ग अनसर्टन्टी प्रिन्सिपल तुम्ही ऐकला असेल की इलेक्ट्रॉन आहे त्याच्यातल्या एका याच्यामध्ये अनसर्टन्टी आहे. याचा संबंध तत्वज्ञानाशी संबंध आहे. कारण स्थिरता म्हणतात सगळं काही ठरलेलं आहे, देवाने किंवा कुठल्या तरी शक्तीने ठरवलेलं आहे आणि ते तसंच चालू राहील. अनसर्टन्टी त्याच्यात काही नाही, चान्स काही नाही आणि त्यामुळे असंच आपलं काहीतरी जे भविष्य आहे ते कोणीतरी आखून दिलेलं आहे. हे विज्ञानाने तिकडे तोडलं आणि त्याच्यामुळे मोठे संघर्ष झाले. आपल्या देशामध्ये हे संबंध युक्ती आहे, ते संघर्ष म्हणजे तसा तात्विक संघर्ष होऊ देत नाही, हेळपूट करतात. म्हणजे नास्तिक सुद्धा आमचा धर्मात सांगितलं म्हणून बिनधास्त सांगतात, हे काय खरं नाही त्याच्यामध्ये. दुसरं म्हणजे इथे जाती व्यवस्था होती आणि आज जरी आपण पाहिलं तरी त्या ठिकाणी ज्याप्रमाणे युरोपामध्ये विज्ञानाची प्रगती त्या ठिकाणी झाली आणि वेगवेगळे समाज व्यवस्था आल्या तोडून तशा या ठिकाणी झालेल्या नाहीत. अजून सुद्धा आदिवासी आहेत, ग्रामीण अर्थव्यवस्था आहे. त्यामुळे त्या प्रकारच्या वैज्ञानिक प्रगतीचा जो होप पाहिजे तो आपल्या देशामध्ये त्यामध्ये होत नाही आणि त्यामुळे कुठेतरी तिकडे हे अडलं जातं. तर आपल्याला हा संघर्ष त्या ठिकाणी करावा लागेल. अत्यंत मूलभूत संघर्ष त्या ठिकाणी आहे. म्हणून हे संबंध एका बाजूला तात्विक बैठक आपली नास्तिक झाला पाहिजे. ते भगतसिंगांची तात्विक बैठक होती. भगतसिंगाबद्दल मी पुस्तक लिहिलं, नुसतं ते ट्रान्सलेशन नाही केलं, पण शहीद भगतसिंग एक धंदावाद म्हणून पुस्तक लिहिलं, त्याचा छोटंसं पुस्तक लिहिलं, त्याचं 10वं एडिशन आहे. त्यामुळे ते वाचताना आपण सुद्धा बदलत जातो, आपण सुद्धा वाचत जातो. त्यांनी काय म्हटलंय की शेवटच्या क्षणी म्हणजे माणूस असतो, जगतो, नंतर अगदी मृत्यूची वेळ आली की त्याला विचार पडायला लागतात, नरक असेल तर काय होईल बाबा, आपण नरकांमध्ये जाऊ आणि पुढे खिदमत पडू, मग ते आपण पाप केलाय ते माफ करा म्हणून म्हणू. अशा प्रकारे त्याला बाकीच्या क्रांतिकारकांनी सांगितलं की तू आता किती बोलत असलास तरी नंतर तू काय म्हणजे विचार तुझे बदलत राहतील. तर त्यांनी ठामपणे जेलमध्ये असताना अंतिम क्षणी मी नास्तिक काय म्हणून लिहिलं आणि त्यात भगतसिंगांनी सांगितलं. त्याच्यामध्ये मूलभूत आहे, बाकी त्या वैचारिक याच्यामध्ये मी जात नाही, त्याच्या घडणसडणबद्दल लोक बोललेले आहेत. त्यांनी असं म्हटलं की आपल्याला जर संघर्ष करायचा असेल आणि खरा संघर्ष समाजामध्ये आपल्याला केला पाहिजे तर आपल्याला देवाचा आधार घेतला तर आपण कमकुवत होतो. खरं तर एक तर देवाचं अस्तित्व नाही, पण तो कमकुवत होतो आणि आपण संघर्ष करू शकत नाही, आपण टिकत नाही. त्यामुळे नास्तिकता हाच आधार राहायला पाहिजे हे भगतसिंगांनी म्हटलं. भगतसिंगांनी त्या ठिकाणी जेलमध्ये असताना शेवटच्या क्षणी मार्क्स वाचला, बापूंनी वाचला, ट्रॉस्की वाचला, प्लेखरोव वगैरे सगळं संबंध वाचले त्याने आणि वाचन केलं आणि शेवटच्या क्षणी सुद्धा जेलर म्हणजे फाशीच्या वेळेला तो जेलर आल्यानंतर त्यांनी सांगितलं, लेनिनचं पुस्तक भगतसिंग वाचत होते आणि त्यांनी सांगितलं थांबा, एक क्रांतिकारक दुसऱ्या क्रांतिकारक जी बोलत आहे थांबा. असं नाही म्हटलं लेनिन महान क्रांतिकारक आहे आणि त्याचे संबंध विचार मी मानत आहे. त्यांनी एक इक्वॅलिटी ज्याला म्हणतात जी प्रकल्पता येते की मी एक क्रांतिकारक दुसऱ्या क्रांतिकाराला भेटत आहे असे त्यांनी विचार मांडले आणि त्या प्रगतीकडे ते त्या ठिकाणी विचार केले. तर ही नास्तिकता
हे मूळ आहे आणि त्यांनीच माणूस खऱ्याप्रमाणे प्रगती करू शकतो. आणि हेच एक त्याला वैचारिक बैठक पाहिजे, तात्विक बैठक पाहिजे. हे बैठक झाल्यानंतर फक्त शेवटचा एक मुद्दा मांडतो की मला खुळसटपणा वाटतो चक्क. म्हणजे एक कुठली तरी दैवी शक्ती आहे विचार करताना आणि ते सगळं आपलं ठरवतंय. म्हणजे तिकडे खेरवाडीला ट्रॅफिक जंक्शन झाला तर ते कुठली तरी दैविक शक्ती ठरवते. आपल्या हॉलमध्ये काही जणांना जागा मिळाली, काही जणांना जागा मिळाली नाही. ही कुठली तरी दैविक शक्ती ठरवते. कोणाचं लग्न झालं, कोणाचं लग्न झालं नाही, कुठली तरी दैविक शक्ती ठरवते. असे सगळे काय खुळसटपणा आहे. म्हणजे त्या देवाला काहीतरी उद्योग आहे की नाही बाबा, त्याला काहीतरी हे सगळे उद्योग करत विकास कुठली तरी दैविक शक्ती बसले, देव बसलाय, हे काय खरं नाही. आणि सायंटिफिकली हे सुद्धा खरं नाही, वैचारिक सुद्धा दृष्ट्या खरं नाही. परंतु हा संघर्ष आहे, विचारांचा संघर्ष आहे, तात्विक संघर्ष आहे, मूलभूत संघर्ष आहे. आणि हा संघर्षामधलं प्रत्येक माणसाने उत्तर दिलं पाहिजे, तरच आपण ही समाज व्यवस्था बदलण्यासाठी अंतिम याच्यापर्यंत टिकवू शकू. आणि खरी लढाई ही जे आपण ही वैचारिक लढाई आहे, परंतु ही लढाई आहे समाज बदलण्याची आहे. समाजामध्ये जे काही अंधश्रद्धा असो, जे काही चाललेलं आहे ते बदलण्यासाठी हे विचाराची टक्करच आपण घेऊ शकतो. खरं म्हणजे त्याच्यामध्ये कधी कधी डावपेचात्मक म्हणतात की तुम्ही अंधश्रद्धेला टीका करा, श्रद्धेबद्दल बोलू नका. कोणाच्या श्रद्धेला नास्तिक असेल तर त्यांनी एक काम केलं पाहिजे, कोणाच्या श्रद्धेला धक्का लावता कामा नये, हे बरोबर आहे. परंतु त्याच्यासाठी मी नास्तिक आहे म्हटल्यावर कोणाच्या श्रद्धेला धक्का लागण्याचं काही कारण नाही. कारण त्याच्या श्रद्धेच्या विरुद्ध कोण बोलत, त्याच्या विरुद्ध भूमिका घेऊन श्रद्धेच्या विरुद्ध संबंध मोहिमी सुरू केलेली नाही. परंतु त्याला वेगवेगळे रूपाची नावं देता कामा नये. कारण आता सुद्धा इथे चर्चा झाली, ह्युमॅनिस्ट, रॅशनलिस्ट, त्याच्यानंतर बाकी काय असेल वगैरे. अशा प्रकारे नाही, ठामपणे सांगा मी नास्तिक आहे आणि मी नास्तिक राहणार आहे. हा एकच मार्ग आहे आणि एकच मार्गाने समाज व्यवस्था बदलणार आहे, हे ठामपणे सांगण्याची वेळ आलेली आहे. आणि ते संबंध त्याला एक फोरम देण्याचं काम केल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. दॅट वॉज व्हेरी इन्स्पिरेशनल. आम्हाला थोड्या रिक्वेस्ट आलेल्या आहेत की इथे काही जणांना मराठी तितकं समजत नाहीये, तर लेट मी समराइज कॉम्रेड प्रकाश रेड्डी फॉर यू. His complete oratory was inspirational, and if I have to summarize him in one word, I say that seriously, atheism is the support, the life support for all of us. And indeed, if it means we have to take it to the level of friction, evolve it into a fight, let's do it, because there's no other way to it. So, thank you, sir. And आपण आता पुढे वळणार आहोत, पण त्याच्या आधी निशाद, माझा तुला एक प्रश्न आहे. निशाद, तुम्हा नास्तिक लोकांचा आमच्यावर, म्हणजे आम्ही ते देव म्हणणारे आहोत, त्यांच्यावरती एवढा राग का? राग कसला? रागच ना, म्हणजे तुम्ही म्हणता देव नाही, धर्म नाही, कुणापुढे डोकं टेकवायचं नाही, हा रागच आहे ना, द्वेष आहे तुमचा आमच्यावरती. द्वेष वगैरे नाही ग. आता तुला असं वाटतं का की आम्ही सकाळी झोपेतनं उठलो, मग सकाळी फ्रेश झालो की असं विचार करतो आज एका स्पेसिफिक धर्माची कधी फुल घ्यायची? तुम्ही तुमचा वैयक्तिक धर्म सोडून दुसऱ्या धर्माचा असं घ्यायची असा काही विचार करता का? अजिबात नाही. एक्झॅक्टली. तुम्ही असा विचार करत नाही ना की मी एखाद्या धर्माच्या घेणार आहे, देवाची घेणार आहे दुसऱ्या धर्माच्या. तसंच आम्ही कुणाची घ्यायचा असा काही विचार करत नाही. मुळातच आमची नास्तिकता ही कुठल्याही रागावर, द्वेषावर अवलंबून नाहीये. ती नास्तिकता जी आली आहे ती आमची अतिशय विनम्र पण ठाम आहे. ती कशामुळे आली? वर्षानुवर्ष चालत आलेल्या ज्या गोष्टी होत्या त्या आम्ही बुद्धीच्या आधारे तपासल्या. आम्हाला कोणी स्पोन फिडिंग नाही केलं, आम्ही त्या बुद्धीच्या आधारे तपासल्या आणि त्याच्यावर आम्ही या निष्कर्षावर आलो की ह्या विश्वाची निर्मिती कुठल्याही सुपर नॅचरल पॉवर किंवा सर्व विश्व तुम्ही म्हणता आता की सर्वशक्तिमान अशा कुणीही तयार केलेली नाहीये. तर
ज्या गोष्टीत मी म्हणता की आम्ही हेट करतो, नाही, आम्ही हेट नाही करत. आम्ही या गोष्टीला एवढं महत्वच देत नाही त्या सगळ्या गोष्टींना. आम्हाला तेवढं त्या गोष्टींना महत्व द्यायचं नाहीये. तुला काय आणखी विचारायचं आहे, पण त्याच्या आधी पण एक छोटस जाता जाता मला राग वगैरे नाही, पण थोडंसं ह्या लोकांना वाईट वाटतं बरं का. ठीक आहे, तुझा प्रश्न मी आता उचलणार नाही. ठीक आहे, तू आपण कार्यक्रम पुढे घेऊन जाऊ. तुला विचारायचं पुढे प्रश्न विचारू शकतेस. थँक्यू. आपल्याकडे जसे मंचावरती लोक आहेत तसेच डॉक्टर सुरेंद्र जोंधळे हे एक्स-HOD या ठिकाणचे होते आणि त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आज हा हॉल आपल्याला इथे मिळालेला आहे. त्यामुळे आपण त्यांना सुद्धा काही प्रश्न विचारणार आहोत. डॉक्टर सुरेंद्र जोंधळे. आमचा तुम्हाला प्रश्न असा आहे की म्हणजे आम्ही प्रत्येकजण इंडिव्हिज्युअल लेवलला एक्सिस्ट आहोत, वी डिक्लेअर दॅट. पण जेव्हा तुम्ही एखाद्या इन्स्टिट्यूटच्या बॅकड्रॉपला उभे असता आणि म्हणतात की आम्ही एक्सिस्ट आहोत, तर तुम्हाला असं वाटतं का की काही लोक तुमच्यापासून दुरावले जातात, एलियनेट होतात? सार्वजनिक संस्थांमध्ये जेव्हा काम करत असतो तेव्हा असे प्रश्न नक्कीच निर्माण होतात. म्हणजे जर समजा गणपती उत्सव असेल तर मागणी माझ्या डिपार्टमेंटला गणपती बसवला जातो आणि अशा वेळेस माझ्या मनामध्ये पेच असतो की मी विभाग प्रमुख म्हणून काय जबाबदारी घ्यायची. तर शक्यतो मी टाळतो, मी जात नाही. आणि बहुतेकांना माहित असतं माझ्या अवतीभोवतीच्या लोकांना की माझे विचार कोणत्या प्रकारचे आहेत आणि त्यामुळे सहसा ते मला बोलावत नाही. पण जेव्हा बोलावलं जातं, आग्रह केला जातो, तेव्हा मात्र मी माझी भूमिका निश्चितपणे सांगत असतो की माझा या अशा सार्वजनिक रूपाच्या श्रद्धेला माझा विरोध असतो. खरं म्हणजे माझ्याकडे दुसरी एक जबाबदारी आहे आणि सकाळी मी त्या कार्यक्रमाला होतो आणि डॉक्टर आंबेडकर सेंटर फॉर सोशल जस्टिस आणि तिथं म्हणजे मला हे आवडत नाही कारण विद्यार्थी मला काही सांगत नाही ते करतात. तर नेहमीप्रमाणे तिथे बुद्धवंदना तिथे झाली आणि मग आणि हे मला स्वतःला पसंत नाही, मान्य नाही, पण आता विद्यार्थी यांनी केलेले आहे. मग अशा वेळेस मात्र मग मी जाणीवपूर्वक भूमिका घेऊन सांगतो की श्रद्धा ही वैयक्तिक असते. एखाद्याची श्रद्धा वैयक्तिक असेल तर ती तिथपर्यंत ती सीमित राहिली पाहिजे. त्या श्रद्धेचं जेव्हा सार्वजनिक स्वरूप होतं तेव्हा मग त्या श्रद्धेचा अवडंबर मानलं जातं. आणि मुद्दाम जाणीवपूर्वक मी असं सांगितलं की हे अवडंबर कसं तयार होतं आणि ते किती टोकाला जातं. तर काही वर्षापूर्वी आपल्याला माहित असेल की महाआरतीचा प्रयोग प्रार्थनास्थळांच्या मध्ये होत होता. तर तो महाआरतीचा प्रयोग कशासाठी होत होता, तर कोणता तरी एक धर्मातला प्रार्थनास्थळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रार्थना लाऊडस्पीकरवरून प्रार्थना म्हटली जाते, त्याला प्रतिवाद करायचा, त्याला विरोध करायचा म्हणून महाआरती. आणि म्हणून मला नेहमी सातत्यानं असं वाटत आलेलं आहे की जर समजा श्रद्धा एखाद्याची श्रद्धा असेल तर ती वैयक्तिक जीवनापुरती स्थितीत असणं हे जास्त योग्य आहे. ती सार्वजनिक ठिकाणी ती येऊ नये, तिचं अवलंबन होतं. कारण शेवटी काय आहे की आता एखादा असाही प्रश्न उपस्थित होईल की श्रद्धाखोर असणं हे चुकीचं आहे का. तर मला असं वाटतं की श्रद्धेपासून अश्रद्धेपर्यंत जाणं, नास्तिकतेकडे जाणं, आस्तिकापासून नास्तिकापर्यंत जाणं हा एक मोठा वैचारिक प्रवास आहे, हा एक मोठा तात्विक प्रवास आहे. आणि तो प्रवास करणं हे प्रत्येकाच्या हिमतीवर, बौद्धिक ताकदीवर, त्याला दैनंदिन जीवनामध्ये जे प्रश्न पडतात त्या प्रश्नाला तो कसा सामोरं जातो. मी माझ्या विद्यार्थ्यांना नेहमी एक गोष्ट सांगत असतो, जेव्हा मला नास्तिकतेचा संदर्भ द्यायचा असतो तेव्हा मी त्यांना सांगतो की आज विज्ञान इतकं प्रगत झालेलं आहे की फक्त त्याला मृत्यूवर विजय मिळवता आलेला नाही, पण जन्म कसा होतो हे सांगता येतं याची, आणि मृत्यू कसा होतो हेही सांगता येतं. म्हणजे ऍक्सिडेंट म्हणून मृत्यू झाला किंवा आणखी एखाद्या व्याधीमुळे मृत्यू झाला तर त्याचं एक मेडिकल डायग्नोसिस तुम्हाला करता येऊ शकतं. फक्त मानवानं इतकी वैज्ञानिक प्रगती केलेली आहे की त्याला केवळ फक्त मृत्यूवर या घटितावर त्याला विजय मिळवता आलेला नाही, पण मृत्यू का होतो आणि जन्म का होतो, जन्म कसा घडवून आणता येतो हेही विज्ञानानं सांगितलेलं आहे. त्यामुळे मला
असं वाटतं की हा जे नास्तिक आहे त्यांना त्याच्याशी स्पष्ट भूमिका त्यांना घेता येऊ शकते की मी तुमच्या वैयक्तिक श्रद्धेचा आदर करेन, पण सार्वजनिक ठिकाणी मात्र जेव्हा त्या श्रद्धेचं तुम्ही सार्वजनिकरण करता तर त्यातून सुसंवाद निर्माण होत नाही, तो विसंवाद तयार होतो. श्रद्धा जर एखाद्या वैयक्तिक जीवनामध्ये जेव्हा एखाद्या व्यक्ती पाळत असतो तेव्हा तो त्याचा स्वतःशी आत्मसंवाद असतो. तो आत्मसंवाद तो सुसंवादाचा जेव्हा त्याचं रूपांतर होतं जेव्हा तो दुसऱ्याही श्रद्धेचा जर का तो मान ठेवत असेल तर. पण आपल्याला माहित आहे की गेल्या काही वर्षापासून ज्या प्रकारचं एक धार्मिक उन्मादाचं वातावरण समाजामध्ये तयार होत आहे आणि त्या धार्मिक उन्मादामध्ये किंवा त्या गर्वाच्या भाषेमध्ये व्यक्तीमधला संवादच तुटत चाललेला आहे आणि त्याला एकमेव कारण असं आहे की श्रद्धेचं सार्वजनिकरण होत आहे, त्याचा अवलंब होत आहे. आणि जेव्हा श्रद्धा एक संस्थात्मक स्वरूपामध्ये कार्य करते तेव्हा तिचा रूपांतर मग तो कोणताही धर्म असो त्याचं रूपांतर हे अवलंबनामध्ये, गर्वामध्ये आणि प्रतिक्रियेमध्ये होत असतं. म्हणून ही अशी एक आपण काळजी घेतली पाहिजे की सार्वजनिक श्रद्धेमध्ये कोणत्याही वैयक्तिक श्रद्धेचं रूपांतर होता कामा नये. पुढील वक्ते खास गुजरातवरून आपल्यासाठी आलेले आहेत. त्यांनी वेळ काढला त्याबद्दल तरी मनपूर्वक धन्यवाद मानतो त्यांना. ते सत्यशोधक सभेचे अध्यक्ष आहेत. गुजरातमध्ये दरवर्षी फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ज्यावेळी आपण विज्ञान दिन साजरा करतो त्यावेळेस ते विज्ञान व्याख्यानमाला आयोजित करतात. फेब्रुवारीचा पूर्ण शेवटचा वीक विज्ञान व्याख्यानमाला. तसेच दरवर्षी त्यांच्यातर्फे रमण भ्रमण सुवर्ण पदक हा पुरस्कार बुद्धिवादी चळवळीमध्ये उल्लेखनीय योगदान केल्याबद्दल देण्यात येतो. त्यांच्यातर्फे सत्यान्वेषा हे मानसिक देखील चालवले जाते. तसेच ते रॅशनॅलिझमचे वेगवेगळे कॅम्प गुजरातमध्ये चालवत असतात. तर असे ते बाबूभाई देसाई. जब से मैं इधर आया हूं मैं देखता हूं कि कार्यकरों में बहुत भारी हौसला है. सभी लोग इकट्ठे होके चर्चा करके इधर जो पूरा साहित्य है वो साहित्य लेके पढ़ते हैं, चर्चा करते हैं. इस सब देख के मुझे बहुत खुशी हुई. और मैं बताना चाहता हूं कि जिन स्थापित हितों ने डॉक्टर नरेंद्र डावलकर जी का जीव लिया उसको हमने बता दिया है कि आप उसके विचार को नहीं मार सकते, लेकिन जिस मूल्य के लिए वो खड़े हैं, जो विचारों के लिए काम करते थे उसको आप कभी मार नहीं पाओगे. वो इधर इसका देखकर मैं आप सबको बड़ा धन्यवाद देता हूं कि ये जो हौसला है वो आपने बनाए रखा है. एक खुशी की बात है कि डॉक्टर श्री भगत सिंह का जन्म मृत्यु फांसी का दिन हम मना रहे हैं. ज्यादातर लोग क्या कहते हैं कि भाई वो शहीद थे. जो लोग भगत सिंह को जानते नहीं पूरे कि भगत सिंह को वो सिर्फ सहीवाद के भी खिलाफ थे, वो सिर्फ असमानता के खिलाफ थे, अस्पृश्यता के खिलाफ थे. तो वो उसके छोटे जो इस मायने में लेने का सिर्फ शहीद के लिए वो ठीक नहीं है. क्योंकि जब राष्ट्राभिमान की बात करते हैं तो हमारा जो मानवता प्रेम है वो सरहद पर टिक जाता है, वो आगे नहीं जाता है. जो एथिस्ट है वो मानववादी है. मानववादी के हर एक मनुष्य पूरे दुनिया के अंदर जहां भी दो हाथ दो पैर वाला है आदमी, उनका कोई ज्ञाति, जाति, धर्म, कलर, सेक्स किसी का भी हम डिस्क्रिमिनेशन नहीं करते हैं. तो शहीद भगत सिंह जो हुए वो मात्र शहीद इसलिए नैरो सेंस में नहीं है, लेकिन वो हमारे पहले एक मानववादी विचारक, एक फिलोसोफर उस टाइम पे हो गए. हम सबको पता है कि 1925 के उसी टाइम पे ये आरएसएस की आइडियोलॉजी भी चली थी, पर स्टार्टेड इन 1925 ओनली. तब से उनको पता था कि ये कौमी वेयर का पूरा आगे बढ़ने वाला हिस्सा है, क्योंकि भारत देश के अंदर मानव जात को पिछड़ रखने वाले सभी धर्म इधर पड़े हैं, ये हमारे भारत के अंदर. तो तब से उन्होंने चेतावनी दी थी कि भाई ये देखो ये आगे जाएगा तो भारत को विभाजित करेगा, वैद्य लाएगा, कौमी हिंसा लाएगी, मानव का गौरव नहीं रहेगा. उसका डेंजर उसी टाइम पर भगत सिंह ने देखा, अपनी तंदीर में देखा. तो बहुत बड़ी बात है, उसको हमें याद करना चाहिए.
और इसमें से आज भी हमको प्रेरणा लेना चाहिए कि भाई वो जो बोलते थे वो बिल्कुल सही बोलते थे और इसलिए उसका रेलेवेंस और भी आगे बढ़ जाता है। मेरे परिचय में बताया गया कि गुजरात से आया हूं। आप सबको बताया कि अच्छा नहीं लगता गुजरात के बाहर, क्योंकि पूरा भारत के अंदर आज हम देखते हैं कि कौमी उछाल आ रहा है। कौमी वैरजेट कैसे हो, लोग बांटे कैसे जाए, धर्म धर्म के खिलाफ कैसे हो जाए, कौमी दंगे कैसे हुए हो सकते, इसके बारे में जो चल रहा है पीछे बैकग्राउंड में वो हम सबको मालूम है। उसी ताकत से हम सूरत में सत्यशोधक सभा के द्वारा इसी विचार के सामने हम खड़े हैं। सेक्युलरिज्म के बारे में बात करते हैं, एथिज्म के बारे में बात करते हैं, सोशल इनजस्टिस के बारे में बात करते हैं और डेमोक्रेसी में मानते हुए सत्यशोधक सभा कितने साल से यही विचार। आप देखिए कि गुजरात के अंदर पूरा गुजरात बिल्कुल कॉम्युनल हो रहा है। बोलते हैं कि अभी कोई दंगे नहीं हुए, 12 साल में कोई दंगे नहीं हुए, क्योंकि कुछ क्लास में जो तूफानी लड़का है उनको मॉनिटर बना दिया जाए तो क्या होता है, ऐसा ही हो गया है। मुझे बताया गया कि भाई रैशनलिस्ट और जो नास्तिक है वो क्या करते हैं, समाज में क्या कर सकते हैं, इसके बारे में बोलने का है। तो सबसे बड़ी बात है कि कोई भी नास्तिक कोई दंगल में नहीं होगा, कोई भी नास्तिक आतंकवादी नहीं बनेगा, कोई भी नास्तिक असहिष्णु नहीं बनेगा, कोई भी नास्तिक वैर जेल में कभी जाएगा नहीं, वो झूठ नहीं बोलेगा। वो धर्म अलग बोलते हैं कि हम भगवान के मान के चलते हो, लेकिन इनको पता है कि ये सब के पीछे उसका दम है। तो हमारा जो सत्यशोधक सभा की एक्टिविटी है, जहां जहां भी ऐसे अमानवीयता है, शोषण है, भेदभाव है, अन्याय है, इसके खिलाफ सत्यशोधक सभा कई सालों से वुमेन्स एक्सप्लॉयटेशन हमारी एक बड़ी विंग है। ज्यादातर लोग साधु संत लोग है, वो लड़का हुआ कि लड़की होगी इसके बारे में बहुत चिंतित रहते हैं। एक साधु ने हमने एक्सपोज किया, उन्होंने बताया मेरे लिए, हमको बताया कि 120 लेडीज के साथ उन्होंने संबंध रखा, हमको खुद का लिख के दिया है। इसके खिलाफ हम एक बड़ी जुम्बेश चलाते हैं कि जहां जहां भी कोई बनावट होती है, फ्रॉड होता है, धार्मिक वो एक्सप्लॉयटेशन होता है, वहां जाके हम सब उसको खुला करते हैं और लोगों में धीरे धीरे शिक्षित लोग बोलते हैं कि बाबू भाई ये तो बात ठीक है, लेकिन कुछ है, कुछ कहीं है, मैं तो है तो कोई दिखता क्यों नहीं, है तो कोई आगे क्यों नहीं आता, इतना सारा खर्च बड़ा बुरा हो रहा है तो क्यों नहीं आता। हमने देखा आसाराम फिनोमिनन, देखिए इस कंट्रीज के अंदर हजारों रुपया एकत्रित करके आसाराम बापू और उनके लड़के ने क्या किया। अगले 26 फरवरी के दिन उनका लड़का जो जेल में है, वो संत कुछ बताते लेकिन संत ने ये गंध है, तो जो जेल में था उस दिन उसका बर्थडे था। 500 आदमी पूरे सुबह से शाम तक जेल के बाहर बैठ के भजन किया। भगवान को बोला कि ये हमारा गुरु अंदर है, लेकिन हम तो इसको मानते हैं। इतनी गिरी हुई हमारी मूल्यता है। भारत की क्या स्थिति है कि 500 पर्सन्स आर अवेलेबल टू परफॉर्म ऑल दिस फॉर द होल डे, और उनके जो आश्रम बापू है उसको कोर्ट में जब प्रोड्यूस किया जाते हैं तब वो लोग, बहुत सारे लोग वहां लॉबी में उसके उनके चरण स्पर्श करते हैं। सो मेनी थिंग्स हैव कम आउट, ऑल द रेप्स दैट he had committed they have come out. More than a dozen women have said that we are subjected to all this, and how much money he has garnered, you know. In spite of all that, we have seen that there is a phenomenon like Asaram is a shame for us. We have to fight. Our challenge is very big, and we will have to continue this spirit with which आम्हाला खरंच कौतुकास्पद वाटतं की ते जेव्हा गुजरातमधनं आलं तर ज्या परिस्थितीत ते सांगत होते आणि त्याच्यातून ते धैर्याने लढतायत, इतक्या स्पष्ट पद्धतीने सांगतायत की आसाराम बापूच्या बद्दल काय काय प्रकार चालतो.
त्यांनी तर सांगितले पाया पडतात बाकीच्या गोष्टी, भजनी मंडळीला बदल देत सोडवायला आला नाही त्यांना, जे झालं ते. पण एक मुख्य होतं त्यांनी जे सांगितलं शेवटी, की माणूस संपवून विचार संपवता येत नाही. तुम्ही माणसावर हल्ला करणार, विचार कसा संपणार जो आहे. आणि त्यांचं आणखीन एक कौतुक की सुरत सारख्या ठिकाणी त्यांचा जो बालेकिल्ला वगैरे मानला जातो तिथं अतिशय धैर्याने त्यांनी सत्यशोधक सभा उभा आहे आणि त्यांनी वेगवेगळ्या बाबा बुवांना एक्सपोज केलेले आहे. त्यांचे एकदा जोरदार टाळ्या होते. थँक्यू निखिल. मला जरा हो मगाशी तू म्हणालास की तुझा कुठल्याही देवावरती धर्मावरती द्वेष नाही, राग नाही, पण मग तू म्हणालास की तुला वाईट वाटतंय. आठवलं तुला? हो, मी नास्तिक असले तरी माझी मेमरी चांगली. तर का तुला कसलं वाईट वाटतं नक्की सांगशील? मला खरं पाहिलं तर दोन गोष्टींचं वाईट वाटतं. पहिली गोष्ट अशी की मला एक सांग, माणूस ह्या गोष्टी व्याख्या काय? म्हणजे माणूस म्हणजे विचार करणारा प्राणी, होमो सेपियन. सेपियन म्हणजे विचार करणारा. आणि तिथं तुम्ही विचारच संपवून टाकता, विचारच घाण टाकता आणि खरं पाहिलं तर सरेंडर करता. कुणीतरी मला सांगितलंय ते तसंच आहे आणि ते तसंच मानणार, आणि जर मी त्याच्यावर शंका व्यक्त केली तर तो श्रद्धेला घाला असतो. जर तुम्ही अशा पद्धतीने करता, विचारच मारून टाकता, मग तुम्ही माणूस कसे झाले? मग तो इंटेलिजंट कसा झाला तो? मग ह्या पहिल्या गोष्टीचं वाईट वाटतं. दुसरी गोष्ट साधी आहे. दुसऱ्या गोष्टीचं वाईट वाटतं मला याचं, किती वेळ अपव्यय करतात हे. तुम्ही एवढ्या गोष्टी पिलग्रिम सेंटर जाता, म्हणजे पवित्र ठिकाणी जाता, कुठे तेल वाहता, आणखी काय काय करता, किती वेळ वाया, पैसा वाया जात असेल. मित्रांना वेगळं भेटावं नाही का तुम्हाला? आणि छान ऑफिस संपल्यानंतर फिरायला जातो, मित्र असतात, फॅमिली असतात, बाकीचं काय म्हणजे काय करता तुम्ही असं? त्याच्यामुळे थोडंसं वाईट वाटतं. ठीक आहे, तो वाईट वाटतं, तुझे प्रश्न असतील अजून काही, पण आपल्याकडे बरेच मोठी मोठी वक्ते आहेत, त्यांचे तिथे थांबलेत लोक सगळे. आणि जसं आपल्या स्टेजवर आहे तसंच आपल्या ऑडियन्समध्ये पण आहे. तर मला अनिशजींना प्रश्न विचारायचा आहे, तर तुम्हाला असं काय भीती वाटत नाही का की तुम्ही थोडं साईडलाईन व्हाल? आणि त्यासोबत आणखीन एक माझा प्रश्न होता की तुम्ही नास्तिक आहात असं तुम्ही म्हणत होता, तर त्यात तुम्ही अडचणी येतात, काही प्रॉब्लेम येतात, नैराश्य येतं, काय तुम्ही काय करता? नाही, मला साईडलाईन होईल म्हणजे काय मला कळलं नाही, कारण ऑलरेडी मी साईडलाईन आहे. त्याचं कारण ज्या वेळेला माणूस नास्तिकतेकडे जातो, आज जसं यांनी उल्लेख केला, सकाळी माधव गावणकरचा लेख वाचला, त्याच्यामध्ये असं काही ठरलेलं नसतं की दुपारी 2:30 वाजून 3 मिनिटांनी व्हॉटेवर काही विशिष्ट क्षणी मी नास्तिक झालो असं नाही. इट इज अ प्रोसेस. लहानपणापासून माझ्या घरी वातावरण होतं, त्यामुळे हळूहळू मी डेव्हलप त्या दृष्टीने झालो. पण नास्तिक होणं ही एका क्षणी झालेली गोष्ट नाहीये, हळूहळू डेव्हलप झालं. आणि ज्या वेळेला डेव्हलप झालं, माझ्या लक्षात आलं, तेव्हापासून मी साईड ट्रॅकच आहे. मी गावात येतो, दापोली रत्नागिरी जिल्ह्यात मी राहतो, तर तिथे लोकांना सगळ्यांना माहिती की अनिशला हे पटत नाही किंवा अनिश अशा विचारांचा नाही. त्याच्यामुळे ऑलरेडी मी साईड ट्रॅक आहे. पण त्याच्यामुळे म्हणतात मला काही ते म्हणजे ते मला अशा कुठल्या सत्यनारायणाची पूजा आहे किंवा वास्तुशांत आहे, मला बोलवतात आणि म्हणतात तू ये, प्रसाद खा, फक्त तुझ्यात नमस्कार नाही केलास तरी चालेल. त्यामुळे आता त्यांना माहिती आहे, त्याच्यात काही विशेष नाही. हा, आणि डिप्रेशन वगैरे आल्यावर काय करतो तर मी छान पुस्तकं वाचतो, छान गाणी ऐकतो. मला गुलाम अलींची गझल्स खूप आवडतात, जगजीत सिंगच्या गझल्स खूप आवडतात. आणि माझं मन जास्तीत जास्त फ्रेश होण्याकरता तुमच्यासारखे मित्र आहेत, त्यामुळे त्यांच्याशी गप्पा मारतो. हा एक मुख्य प्रश्न. थँक्यू अनिश. हा एक मुख्य प्रश्न छान उत्तर केलं त्यांनी. आमच्यासारखे मित्र आहेत. नरेंद्र नाईक, ते फेडरेशन ऑफ इंडियन रॅशनलिस्ट असोसिएशन ते अध्यक्ष आहेत. अतिशय ताकदीने ते बुद्धिवादी चळवळ पूर्ण भारतभर चालवतात. महाराष्ट्राप्रमाणे कर्नाटकामध्ये सुद्धा जादूगुणाविरोधी कायदा व्हावा यासाठी ते प्रयत्नशील आहेत. भारतभर सायंटिफिक टेम्परमेंट किंवा विज्ञानवादी दृष्टिकोन रुजवण्यासाठी कार्यशाळा घेत असतात. अशा आजपर्यंत 2000च्या वर त्यांनी कार्यशाळा घेतलेल्या आहेत. आणि चमत्कार सादरीकरणाचे प्रयोग भारतभर तसेच ऑस्ट्रेलिया, ग्रीस आणि इंग्लंड येथे देखील त्यांनी घेतलेले आहेत. त्यांना 2011 मध्ये डिस्टिंग्विश्ड सर्व्हिस टू ह्युमॅनिझम अवॉर्ड, जो की इंटरनॅशनल ह्युमॅनिस्ट आणि एथिकल युनियन कडून देण्यात आलेला आहे. असे
नरेंद्र नायक आज आपल्यासमोर आहेत आणि ते आपल्याशी 4 शब्द बोलणार आहेत. लेट्स वेलकम हिम. भाइयों और बहनों, मला फॉर्मल मराठी येतो नाही, मला मातृभाषा कोकणी आहे, तो हिंदी आणि इंग्लिश मिक्स करून बोलतो. नो प्रॉब्लम. तो हमारे देश में एक ग्रुप है जो कहते हैं कि गर्व से कहो हम हिंदू हैं. आज हमारा मौका है कि गर्व से कहो कि हम नास्तिक हैं. बात तो ये है कि मैं झूठ नहीं बोल सकता हूं कि मैं दूसरा हूं. क्यों? कोर्ट में ऐसा हुआ कि मुझे एविडेंस देना पड़ा. वहां के क्लर्क ने बोला, हाथ पकड़ के बोलो, मैं भगवान के नाम पे ये प्रमाण करता हूं कि सच ही बोलूंगा, सच के सिवाय कुछ नहीं बोलूंगा. मैं बोला ना. बोला क्या प्रॉब्लम है? ये कोई हिंदू, मुसलमान, ईसाई भगवान नहीं है, ये एक भगवान है. ऐसे माई प्रॉब्लम इज दैट वन भगवान है. आई एम गोइंग टू सोलेमली अफर्म. मैंने बताया, सत्य प्रमाण करता हूं. वो क्लर्क बोला नहीं होता है. तो मैंने बोला क्यों नहीं होगा? तो ऊपर जज बैठे थे, वो पूछे व्हाट इज हैपनिंग हियर? आई सेड सर, आई एम एन एथिस्ट एंड दिस क्लर्क इज फोर्सिंग मी टू टेक ओथ इन द नेम ऑफ गॉड. तो जज बोले यू कैन सोलेमली अफर्म. I said yes, but he is not allowing me. He said, shut up. I solemnly affirm that I will say the truth and nothing but the truth. बाद में क्या हुआ? 3 घंटा में एग्जामिनेशन, क्रॉस एग्जामिनेशन सब हुआ. बाद में वो क्लर्क मुझे कह रहा है, मुझे 30 साल का सर्विस हुआ, मैंने आज तक कोई ऐसा आदमी नहीं देखा. मैंने बोला कोई प्रॉब्लम नहीं, आके देखते रहोगे, कोई प्रॉब्लम नहीं. क्योंकि भाइयों और बहनों, हमें ओपनली डिक्लेयर करना चाहिए कि हम एथिस्ट. इसको छिपाने की कोई जरूरत नहीं है. क्यों छिपाए? लेकिन कभी कभी टैक्टिकली, जैसे बहन जी ने कहा था कि मैं हजारों प्रोग्राम करता हूं. ये 2000 तो बहुत पहले का हिसाब है, अब तो 4-5 हजार हो गए. जब हम पब्लिक में जाते हैं, लोगों के सामने जाते हैं, तो हम सीधा जाकर गर्व से कहो कि हम नास्तिक नहीं कहेंगे. क्यों? इसमें एक बात है कि आदमी को एक पहाड़ पे चढ़ना है तो उसको पहली मंजिल पे शुरू करना है. इसलिए हम कहते हैं कि भाई अंधविश्वास छोड़ो. कहां तक अंधविश्वास छोड़ोगे वो देख लेना. और हम शुरू करते हैं विद द वेरी वेरी कॉमन सुपरस्टिशंस, दैट इज बिलीफ इन सो कॉल्ड मिरेकल्स. अंधविश्वास मिरेकल्स के साथ होते हैं हमारे समाज में. आप जितना भी बोले, देखो भाई, अगर हम इसी आया, अगर हम आपके सभा में जाए और वह रिंगटोन बजे कि नो गॉड नो गॉड नो गॉड, हम जिंदाबाद नहीं निकलेंगे. लेकिन आपको कुछ नहीं करेंगे, सिर्फ हंसेंगे. फॉर द कॉमन मैन ऑन द स्ट्रीट, आपके घर के पड़ोसी है जो ऐसी चीजों को मानते हैं, वो आपके साथ दुनिया कैसे बना, लाइफ कैसे आ गया, वो चीजें नहीं बोलेंगे. आपसे पूछेंगे तुम कहते हो कि ऐसी कोई शक्ति नहीं है, लेकिन हमारे बगल वाले गली में एक बाबा है जो खौते हुए तेल में हाथ डालता है, कैसे करता है? नहीं तो कहते हैं कि एक बाबा है हवा में हाथ हिला के ये देता है, वो कैसे करता है? तो हमको
ऐसे सवालों का जवाब देने की जरूरत है। और जवाब कैसे दें? विच इज द बेस्ट वे टू आंसर इट? डू इट योरसेल्फ। कैसे उबलते हुए तेल में? मैं भी हाथ डाल के दिखाता हूं। कैसे अंगारों पे चलता है? मैं भी चला के दिखाता हूं। तो इसी से शुरू हुआ हमारा आंदोलन लोगों तक पहुंचने का। लोगों तक पहुंचने के लिए तकनीक चाहिए। अगर आपको कड़वी दवा देना है तो इसको बाहर से अच्छा शक्कर जैसा डाल के शुगर कोट करके खिलाना है। तो ये शुगर कोटिंग हम शुरू करते हैं हमारा मिरेकल एक्सपोजर प्रोग्राम से। और ऐसी जगह भी किए हैं हमने, जैसे कि IITs में इस अट्रैक्टिव प्रोग्राम से शुरू किया तो लोग आए, बच्चों को देयर सरप्राइज, ऐसे भी होता है क्योंकि इवन द वेरी इंटेलिजेंट बॉयज एंड गर्ल्स, दे आर वेरी इंटेलिजेंट बट दे आर ऑल्सो इक्वली स्टूपिड बिकॉज दे मे आंसर ऑल दिस क्वेश्चन ब्यूटिफुली बट दे नेवर आर एनकरेज टू क्वेश्चन। छोटी उम्र में से ही हमारे मन में बिठाया जाता है कि प्रश्न मत करो। इफ यू आस्क ए क्वेश्चन, शट अप, चुप बैठ। क्या समझ रखा आपने कुछ? बड़ी बात। इसलिए बच्चा क्वेश्चन नहीं करता। और ऐसा न क्वेश्चन करने वाला बच्चा एजुकेटेड होता है। एजुकेशन इज इन इन्वर्टेड कॉमर्स। हमारे देश में एजुकेशन नहीं है। There's only literacy. You may be literate in physics, you may be literate in chemistry, you may be literate in medicine, you may be literate in engineering, but still your education is not complete. Because आपको कभी सिखाया नहीं गया कि reason out करो, think करो, logically think करो, ये कभी सिखाते नहीं है आपको। इसलिए हमारे इसरो के चेयरमैन मंगलयान जाने से पहले इसके रेप्लिका बना के तिरुपति में डाला। लास्ट ईयर में चंडीगढ़ में था, वहां इसरो का एक डिवीजन है, वो इलेक्ट्रॉनिक्स बनाते हो, वहां मुझे बुलाया गया। फर्स्ट थिंग आई स्टार्टेड वाज आई हैव कम टू ए प्लेस वेयर द डायरेक्टर is idiotic enough to do things. I said, next time you keep your spacecraft, just do a puja, let us see if it will go off. And everybody can clap like anything. I said, you are clapping. Yes, we fully agree with what you say. Just because our director says something, don't think that you all agree with it. And that was the response there. That means there are people like us everywhere. Yes. Only thing is we do not have the courage to speak out. We have to come out and speak out. We have to say open. I was working for Manipal University. I was teaching biochemistry in Kasturba Medical College, Mangalore. They openly say I am an atheist. But the management, they have not touched me. They never said anything. Where is this person? We can't do anything about it. Of course, they tried to do something that was for some other issue. It was not exactly concerned with my atheism, but it was concerned with me affecting their vested interest in terms of capitation fees. That is anyway another big story. I won my case. I taught them that you cannot take people for granted. It took me 5.5 years. But I won my case. But what I am saying is that we need not be afraid to express our views. Why should we be? In the college where I was, they shifted parts of the college to another campus, where there was a नीचे एक गणपति का एक छोटा सा टेम्पल है और वहां पूजा शुरू हो जाती है। और जब मेरा क्लास चलता था, पूजा शुरू हो गया, बेल हो गया और लाउडली ही विल से दिस श्लोकास। So I gave a written complaint to the head of the institution saying that at this time your puja is interfering with my class. इन्होंने क्या किया?
रूल किया कि क्लास 8 o'clock को शुरू होता है, इसके पहले ही तुम्हारा पूजा खत्म करो बस। और वो पुजारी मुझे ऐसा देख रहा था जब भी मैं जाता हूँ, अब आई शुड केयर, देखो देखते रहो भाई, देखते रहो और भी देखते रहो, क्या करोगे तुम? भगवान तो कुछ नहीं कर सकता, वो तो हमें मालूम। अगर कुछ कर सकता थे तो हम जिंदा होते थे क्या? अच्छा, किसी ने कहा कि आर यू अफ्रेड ऑफ गॉड? आई सेड नो, आई एम नॉट अफ्रेड ऑफ गॉड एट ऑल। देन व्हाट आर यू अफ्रेड ऑफ? आई सेड आई एम अफ्रेड ऑफ द एजेंट्स ऑफ गॉड। क्योंकि वो एजेंट्स ऑफ गॉड के हाथ में बंदूक होता है, गॉड के हाथ में कुछ नहीं है, हमें मालूम है। और वो भी हमारा गॉड क्या होता है? एक पुरुष गॉड जो ऊपर बैठता है, इतना लंबी दाढ़ी लेके ऊपर बैठ के, वो बहुत डीप बात वॉइस, जैसे अमिताभ बच्चन बोलता है, जैसे बोलेगा देख लो क्या कर रहे हो। You see, even the God is a male God. Male. Yes, always. And with a lambi dadi. Achha. So, how do we develop this movement? That's a very, very important question for us. The government gives grants to people to build temples, build this, to have Kumbh Mela. So, I've been also using the grants of government very, very nicely. We have got a program called as the Miracle Exposure Program. You may not be invited anywhere to talk about atheism, but you will be surely invited to the Miracle Exposure Program. So when you give the Miracle Exposure Program, along with it, we give our message that you start thinking. And people do start thinking. If I just open my mobile, you will see an SMS from a 14-year-old boy. He met me at the Children's Science Congress, which was in Bhopal last 2013, December. And इसमें उस लड़के ने प्रोग्राम देखा, and he started doing things. Another लड़का from Lucknow had come to our program. He told in the classroom that he is an atheist. So the teacher started इसको persecute करना शुरू कर दिया टीचर ने, and he wrote a private mail to me. Then I wrote to the principal of the school, telling that you are persecuting a boy just because of his views, which is not allowed. He has every right to have his views. Then the boy sent me a mail saying that, sir, this has come to the attention of the teacher. She is giving only now oblique hints. Directly वो नहीं बोल रही, क्योंकि इसको शायद प्रिंसिपल ने बोला होगा कि this boy has every right not to believe also. So, how do we go about this thing? So we said we have got a program for development of scientific temple and gave a proposal to the government of India. Now we are working on that. Already I have used about 50 lakhs of government of India money for having training programs on developing scientific temple. Finally the scientific temple will end where? That of course I think people may not be knowing at the top, and even if they know, they won't say anything. क्योंकि NCSTC वाले बहुत टॉप लोग मुझे बोल रहे हैं, we are giving you a platform. जो आप बोल रहे हैं हमें क्या मालूम? बाद में किसी को ऑब्जेक्शन आ गया तो हम कहेंगे कि हमें क्या मालूम कि वो ऐसा बोलने वाला था. Another thing they will say is, what we have to say, you are saying it very good. Because ये लोगों के अंदर की बात है, ये बोल नहीं सकते. क्योंकि there are so many things, interlinked promotions, increments, whatnot, all that blah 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 blah. I ended my career as assistant professor only because of that. Because that they cannot do anything much about that. Anyway, that's a different point. So in every, do not think that हम बहुत कम हैं. We are in a very good number. In fact, in Punjab you must see the Punjab Tarksheels. They have got huge membership. And they organize meetings. Thousands of people come.
In India, can you believe that people will go shouting on the streets, 20,000 people saying that there is no God at all. One who believes in God is a fool, one who worships God is an idiot, and one who propagates God is, believes in God is gullible. Can you imagine that happening in this country? It happens. तमिलनाडु में जब भी हमारा एथिस्ट कॉन्फ्रेंस होता है, हजारों लोग रास्ते पे चलते हैं विद स्लोगन, कड़ावलिल्ले कड़ावलिल्ले कड़ावलिल्लवे इल्ले, यानी तमिल में there is no God, there is no God, there is no God at all. जो आप हमारे एथिस्ट कॉन्फ्रेंस को आए होंगे चेन्नई में या तिरुचिरापल्ली में, आप देखे होंगे ऐसे प्रोसेशन पे जगह पर गुड इवनिंग भगवान, yes, more than 10,000 persons were there. So it is possible. Again in Kerala, we have got Kerala Yuktavadi Sangam, which has got thousands of members. In Karnataka, we are building up the movements. In Maharashtra, you know that we have got understood that is one of Samiti, the two groups. The Maharashtra group in Pune and the other group in Nagpur. In Gujarat, we have our Bababhai Satyashoda Sabha. Again, in Bihar, we have started the Bihar Rationalist Forum. In UP, we are building it up. We have got a big organization called as Ajak Samaj. It's more of a social movement. But they are all confirmed, open Nastiks. They have got thousands of members. Sometimes when we address the general bodies, there are 10-15,000 people and they tell, ये हमारे members नहीं है, ये representatives हैं हमारे members के. So then you can imagine their membership. So we are not alone, but only thing is, we are not organized very well. We have not become a powerful lobby. हमें पूछने वाला कोई नहीं है. We should organize ourselves into a powerful lobby which can raise our voice effectively so that we are also given the due respect which we deserve. Our contribution to this country is more than anybody else's. More than anybody else. We have contributed immensely to this country. Many, many eminent people in the intellectual field, in the field of science, in the field of industry, in the field of human rights, have been atheists and are atheists. One of the first Prime Minister of India, Jawaharlal Nehru, was an openly declared atheist. Because एक बार मैंने कहा था कि उड़पी में पब्लिक मीटिंग में कहा था कि गौमूत्र और कुत्ते का मूत्र एक ही होता है. Then, for about a month, a newspaper carried a campaign that he must be prosecuted under Section 295A and there is some other 198 or something else. Anyway, that debate was going on, but nothing happened. Another time in Kodagu, there is a river called as Kaveri. It's a very famous river for the south. And it originates on a particular place at a particular time. That is a wonderful thing. It starts on a particular day, at a particular time the water will start flowing endlessly and लोग कहते हैं कि तीर्थोद्भव हो गया. और किसी ने मुझसे पूछा कोडगु में कि ये तीर्थोद्भव क्या होता है, तो मैंने कहा क्या होता है मुझे मालूम नहीं. वो अब टेम्पल के मैनेजमेंट से मुझे इन्विटेशन दिलवा दीजिए और मेरा सेफ्टी के लिए प्रोटेक्शन दीजिए, मैं इन्वेस्टिगेट करके रिपोर्ट भेजता हूँ. तो नेक्स्ट डे उधर एक बड़ा हल्ला हुआ. People started putting demand that he must be arrested under Section 295A, blah, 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 blah. And somebody warned me, next time you come to our district, see what will happen to you. And I was there within a month. Nothing happened to me. I'm still there. Because of a very important case in Karnataka that is called the Hulikal Nataraj case, in which they had put a case under Section 295A. On one person called as Hulikal Nataraj, who had said that the miracle at
this Sabarimala, that is divine, yes, Jyoti. He has said that it is false. And somebody cooked up a case, they tried to get him arrested. And today, you know what happened? The management of the temple itself has said that it is man-made. So, these are the sort of things that happen. We investigate paranormal phenomena. We educate people about paranormal phenomena. We also challenge people to show their powers, if any. All my property is kept at stake. सारे के सारे मैंने प्रॉपर्टी रखा है भाई. एक चमत्कार करके दिखाओ, ज्यादा नहीं भाई, एक बस एक. And only some 1 or 2 crazy people have tried, but nothing has come out of it. Every time the elections come, I give a challenge. Please predict the election results correctly and take 10 lakhs. Last election, I got 400 entries. Because people thought that इसके पैसे लेंगे, क्या बात है, कोई problem नहीं. Try करो. And the maximum marks was 6 out of 20. मैंने बोला कि 18 out of 20 correct हो गया तो 10 लाख मिलेगा. And maximum right answer was 6 out of 20. और वो किसको? That is for a rationalist. She wrote to me, I am a rationalist like you, but I am simply sending an entry based on the newspaper report that I have read and the thinking that I have done. And the TV channel says, वो भी मैंने कैसे मौका दिया था? Even after the polling is over, you can send your entries, but before the counting. Of course, not after the counting. Then everybody will send right entries. So this is the way we have to stimulate the thinking of the people by leading a life. Because everybody will say. In Bihar, somebody asked me a question. आपको मंत्र की शक्ति में आप मानते हैं क्या? I said, I suddenly got reminded of another thing where Babu was not there that day. I think on the next day we finished an astrologer in Bangalore. The previous day I was invited to a panel discussion in Bangalore. There was a fellow with some 10 rings on all his fingers with big namas, and he said a big Sanskrit sloka and said, Sarve jano sukhino bhavantu. I said glucose to glucose 6-phosphate, glucose 6-phosphate to fructose 6-phosphate, fructose 6-phosphate to fructose 6-diphosphate, and fructose 1-diphosphate. Sarve jano sukhino bhavantu. He said, what is this mantra? Kya mantra hai? I said, ये मंत्र है, glycolysis mantra. He said, किसका मंत्र है? I said, 2 ऋषि मुनि है, जिसका नाम है Hamden and Mayer Hoff. इन्होंने मंत्र खोजा था. ये मंत्र है, is the basis of life. So I say we have to shut up this one. This mantra tantra. While they will always try their mantras at you, so you also give back your mantras at them. So, is there any magical mantra to spread atheism, make people think? Sorry, there is no magical mantra. It has to be by hard work. I am not telling you people, sorry, I forgot this mantra business. Yeah. In Bihar, one man asked me, आपको मंत्र की में भरोसा है, मान्यता है क्या, or whatever it is, विश्वास है? I said, नहीं. Then he said, आपकी शादी में मंत्र क्यों पढ़ाए गए? अरे किसने बोला आपको मेरी शादी में मंत्र पढ़ाए गए? आप आएंगे क्या? नहीं तो नहीं पढ़ाए गए थे. तो क्या मौलवी आया था? ऐसे नहीं. then सर कोई पादरी आया था? सर नहीं. तो आपकी शादी कैसी है? सर भाई आपको मालूम नहीं है कि इस देश में एक कानून है जिसको स्पेशल मैरिज एक्ट कहते हैं. इसमें कोई मंत्र तंत्र की जरूरत नहीं है. इसमें आएंगे जज और शादी हो जाएगी. Then he was shocked. He was just looking at मुझे
भरोसा ही नहीं होता इस पर। अरे भाई अगले बार तो बता देना, मैं अपने शादी का सर्टिफिकेट लेके ही आऊंगा आपको दिखाने के लिए। सो वी कैन लीड अ लाइफ विदाउट दिस मंत्र तंत्र। कई बार ऐसा होता है कि हमारे माता पिता गुजर जाते हैं, मेरा भाई राजेंद्र बैठा है उधर, मेरी माँ गुजर गई, तो क्या होता है, तो पूरा नाटक करने लगे लोग और कहे कि इसकी आत्मा को स्वर्गलोक भेजना है। हम बोले कि वो मानती नहीं थी, हम भी नहीं मानते। फिर प्रॉब्लम शुरू हुआ, प्रॉब्लम इन्वर्टेड कॉमर्स। फिर किसी एस्ट्रोलॉजर से पूछा, वो बोले कि बहुत सारे आत्माएं हैं जो भटक रहे हैं, जिनके बेटों ने उनको स्वर्ग नहीं भेजा। जब हमारे पिताजी गुजर गए तो भी ऐसा प्रॉब्लम हो गया। लोग कहते हैं कि मौत के बाद क्या होता है किसी को मालूम नहीं है, लेकिन मुझे मालूम है कि मेरे मौत के बाद मुझे क्या होगा 100%। तो लोगों ने कहा कैसे मालूम है? कहते मेरा बॉडी एनाटॉमी डिपार्टमेंट ऑफ कस्तूरबा मेडिकल कॉलेज तो जाएगा, बस और क्या बात है। मुझे 100% मालूम है, क्योंकि मैंने पहले ही डोनेट करके रखा और मेरे भाई तो ऑब्जेक्शन नहीं करेंगे, मेरी बीवी भी ऑब्जेक्शन नहीं करेगी, तो बॉडी जाएगा उधर, इसमें क्या बड़ी बात है। सो what is not important, birth and death are not under our control, but what we do in middle. So that is what a Nastik like me, Nastik like us will say. What is important for us is between his birth and his death, what we do. And I think it is time for us. I'm not saying that you give up your job. See, I am a fool. I agree. Because I resigned my job in 2006. They said, these girls are coming, why are you resigning? I said, I am resigning. These girls are coming. I said, I'm not bothered. And salary became, as it is in medical college, the market was very bullish and the management was so happy to see me go that after I resigned, immediately circular came that the salary is increased by 20 to 25,000 for different categories. But however, it is not applicable to those already resigned. Then after 8 months, UGC's case came with retrospective effect and everybody got 5-6 lakhs in what is that, arrears and all that, and everybody was happy. But I was happier because I quit. And all my time I am devoting for the movement. I am not saying that everybody should do that. But you have plenty of free time. Plenty of time when you sit in front of the TV and watch stupid serials. Plenty of time which you are saving because you are not going to temples and doing pujas. Plenty of money which you are going to save because you are not going to spend money on idiotic rituals. With all that money, with all that time, please use it to take the message to others. That's all I am saying. And we are not saying this sitting in some ivory tower and not doing anything. After I quit, even when I was in my job, I used to do a lot of jogging and go all around the place. After I quit my job, my only complaint of my wife is that you are coming home only to get your clothes washed and go for your next sleep or what. But it happens. But some of us have to dedicate ourselves. Some of us have to take the plunge. And some of us have to do this full time with a very, very selfish motive. People tell me, you are doing it so unselfishly. I said, no, I am not doing it unselfishly at all. I am a very, very selfish person. ये सब देख के हमें सहा नहीं जाता है. We just cannot put up with it. That is why, just because I cannot put up with it, I am doing it. It would have been more difficult for me to put up with all this nonsense and do nothing about it. So please, let it not be the story of one man, one Narendra Naik. No, I am not speaking here as Narendra Naik. I am speaking here as the president of FIRA, which is the apex body. We have got 85 organizations affiliated to us. And we are affiliated to IHU. Babu Gogini, the executive director, is sitting here. They are an apex, I mean we are an apex body. I can't say they.
We are an apex body of about 140 organizations from many countries all over this world. So we are not alone. There are 1.6 billion non-believers on this earth. And it is time for us to say, गर्व से कहो कि हम किसी ऐसी चीज को मानते नहीं है, हम किसी सुपरनेचुरल पावर को मानते नहीं है. So we may be we may call us as atheists, rationalists, humanists, free thinkers, skeptics, anything. But we all hold on to this thing, that there is no supernatural power. And everything in this whole universe happens within these laws of nature. Some of which we may know, some of which we may not know. But definitely we will not say that everything that is to be known is in one particular book written by one particular individual or by groups of individuals or by any divine revelation. We say human knowledge is through human effort. So I thank the organizers, the young people who originally had the idea of having a small meeting. I was invited by Babu Bhai to come to Surat, and that time when I met Sanjay and all these young people, then I said, why should we have a small meeting? Let's have a big meeting. Let's call everybody who is within our circle, and then let us openly declare that we are atheists. So, गर्व से कहो कि हम किसी सुपरनेचुरल पावर को मानते नहीं. Thank you very much. थँक्यू सर. एक फक्त अनाउन्समेंट आहे की आताच आपल्याशी जे बोलले कॉम्रेड प्रकाश रेड्डी, त्यांना कामाच्या व्यस्ततेमुळे बाहेर जावं लागलं, तरी त्यांनी सांगितलंय की इन हिज थॉट्स ही इज विथ अस. आपण परत एकदा वळूया डॉक्टर आपलं नरेंद्र नायकांकडे. थँक्यू सर. 1.6 नॉन बिलिव्हर्स ऑन दिस अर्थ राईट नाउ. थँक्यू सर. सो आणि आपल्या नास्तिकतेचं अजून एक फीचर त्यांनी सुरुवातीला सांगितलं की आम्ही आमच्या विरोधातील लोकांना मारत नाही, त्यांचे कोथळे काढत नाही, आम्ही हसतो. कारण आमचं मत आहे की आम्ही लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मिरेकल एक्सपोजर प्रोग्राम ते करतात, आपण दाखवून देतो की जे बाबा बुवा करतात ते आम्ही सुद्धा करू शकतो. आणि म्हणून त्याच्यात काही एक्स्ट्रा सेन्सरी किंवा सुपर नॅचरल असं काही नाहीये. अर्थात महाराष्ट्र आणि त्याचे कार्यकर्ते त्यात मागे नाहीत. सरांनी आपल्याला हेही सांगितलं की एज्युकेटेड आणि लिटरेट, सुशिक्षित आणि साक्षर यातला फरक. आपण असंही ऐकलं त्यांच्याकडनं की देव आणि देवाचे दलाल, या दोघांपैकी देवाच्या दलालांची एथिक्सना जास्त दहशत असते. कारण त्यांच्याच ऍक्टिव्हिटीज जास्त अँटी गॉड असतात. सरांनी शेवटचा पॉइंट मांडला की मंत्राशिवाय आयुष्य जगता येतं, कारण जगण्याचं तंत्र महत्वाचं, जन्म आणि मृत्यू यातला प्रवास जास्त महत्वाचा आहे. आणि तो आपण किती फुलफिलिंग, किती परिपूर्ण जगू शकतो हे आपल्या हातात आहे. आपण आपल्या फिलॉसॉफीवर ते जगतोय. थँक्यू सर. वन्स अगेन. सरांनी उल्लेख केला होता की बक्षिसाचा, तसंच महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं जरी बक्षीस आहे, चमत्कार आस्तिक लोकांचा. प्रयत्न करू. बरं, आता तुझं असं मत आहे की हे विश्व देवाने निर्माण केलं, तो सर्वशक्तिमान आहे, सर्व करता धरता आहे, म्हणजे तो सगळं करतोय. बरोबर आहे. त्यांनी ते कंडक्ट केलंय, अर्थात केलंय ना. अगदी अगदी. बर, तर मला सांग की मग हिटलरने एवढी लोक मारली, जालियनवाला हत्याकांड झालं, ते सोडून दे, त्या मोठ्या गोष्टी असतील, अणुबॉम्ब पडला, त्या मोठ्या गोष्टी असतील. पण दररोजच्या दररोज आपण पेपरमध्ये वाचतो, दररोज बलात्कार होतात, खून होतात, मारामाऱ्या होतात. तोच करतोय सगळं. कसं आहे ना निशाद, तू जे म्हणतोयस ना ते सगळं देवाच्यासाठी की नाही, तो अनादि अनंत आहे. बर, आपलं एक शतक हे त्याच्यासाठी एक क्षण आहे. बर, त्यामुळे हे तू जे म्हणतोयस ना ते इन द होल
पिक्चर ऑफ दिस कॉस्मिक युनिवर्स. पण छोट्या छोट्या गोष्टी आहेत रे. अच्छा, त्याचा विचार तू जास्त करू नकोस. बर. तुझी मुलगी बसते ना समोर? हो, देवाच्या कृपेमुळे बसते. अर्थात. समजा अर्ध्या तासानंतर असं तिच्यासोबत काही भलं बरं हेच उत्तर देशील का तू? अनादि अनंत वगैरे त्यावेळी नाही वाटणार. विचार करायला प्रवृत्त करतोयस तू मला दिशात. गुड, चांगलंय. पण तुझ्याशी बोलून मला एक शेवटचा प्रश्न तुला विचारायचा. हा, विचार ना, विचार. प्रगती आहे. बघ, म्हणजे कदाचित देव असेल नसेल, पण तो जो काही शेवटचा दिवस असेल, जजमेंट डे किंवा फितरत का दिन, जो काही शेवटचा दिवस असेल, कयामत का दिन, जर तो तसा काही दिवस असेल आणि त्या दिवशी अचानक तुझ्या समोर येऊन देव धडकला, तर तू काय करशील? व्हॉट इफ यू आर प्रूव्हन रॉंग ऑन दॅट फायनल डे? चल, एक वेळ आपण मान्य करू, फक्त वादासाठी, की असा काही जजमेंट डे असतो, कयामत का दिन असतो, त्या दिवशी देव माझ्यासमोर आला उभा राहिला आणि त्याने मग त्या दिवशी काय होणार, तो सगळं विचारणार ना, हिशोब मागणार. तुझा सगळी अंडीपिल्ली बाहेर काढली तर तो हिशोब मागणार. तर मी काय करेन, ठीक आहे, एक वेळ मान्य करू आपण, तर देव समोर आला. सांगेल मी, आज सकाळी मी उठलो, ब्रश केला, फ्रेश झालो, ऑफिसला गेलो, मन लावून काम केलं, घरी गेलो, फॅमिली सोबत राहिलो, असे सामाजिक काम केले, असा कार्यक्रम भरवला आणि ह्यात मध्ये फक्त मी देवाला मानलं नाही, फक्त एक गोष्ट केली म्हणून तुम्हाला शिक्षा करणार आहे का? तुझा खरंच एवढा फक्त आहे? खरंच परत परत तू विचार करायला मला भाग पाडतोय. आणि त्याचसोबत आपण कार्यक्रमाच्या पुढच्या फेजकडे वळूया. आपल्या कार्यक्रमाला एक चांगली गोष्ट आहे की पंजाब, गुजरात, हैदराबाद, बँगलोर, वेगवेगळ्या ठिकाणून लोक आलेले आहेत आणि त्या सगळ्या लोकांनी आपल्या ह्या कार्यक्रमासाठी वेळ दिला, त्याच्याबद्दल महाराष्ट्रातील सेवेत मी मनपूर्वक धन्यवाद देतो. एकदा जोरदार टाळ्या होते त्यांच्यासाठी. आपल्याला वेळेचं कमी असल्यामुळे मी आवाहन करतो की त्यांचं एक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून निखिल जोशी, सॉरी पार्डन, आणि मनोज वाईट जॉन्स थोडं पुढे यावं. चैत्रीला काही अजून काही प्रश्न विचारायचे करणार. Congratulations on this brave initiative. I think the significance will not be lost that 7 months after the assassination of the great Dabholkarji, that humanists, rationalists, free thinkers of this state are meeting. And it will be history's record that Dabholkarji will also be placed along with the greats of Indian history. There is not the slightest doubt. He is too close to our present times for us to appreciate his great contribution. Let them not frame for us the way we ask our questions. We are born atheists. We are brainwashed to become one docile, unthinking creature, and slowly we rediscover our humanity. And we have to keep that in mind. I want to say one or two things. As Nayakji already introduced me to you, I'm the director of the International Humanist and Ethical Union, which is the World Federation of Humanist Rationalist Organizations. One of the founders of the organization was M.N. Roy. The others were Westerners, but M.N. Roy from India. Today, I've been its director in the UK for 10 years before moving back to my native Hyderabad. Today there are 140 organizations, 27 of which are from India, representation in 40 countries. And as Nayakji reminded us, we are not few in number. Unfortunately, we are the world's weakest minority. We are not organized. But we have representation in the United Nations, a member of the NGO community which can communicate our concerns and represent our fears, aspirations to the Human Rights Council of the United Nations. Every country gets 3 minutes to speak
so do we. That is the equality of opportunity on every issue that we pick up. Kindly take advantage of it. And before coming to this meeting, I was a few minutes late because I had lunch, a very important lunch, I must say, and not for the chicken that my son enjoyed, but for the fact that it was with the secretary of the Center for Study of Social Change, which is across. You can see Kalina campus from there. They have set up the M.N. Roy Memorial Humanist Development Campus. In that campus is where in 1999 I had organized the World Congress of the IHU, which about 700 humanists and rationalists. So the good news I want to bring to you is that Dr. Poddar, who is the Secretary of the Center for Study of Social Change, has agreed in principle that if the atheists, rationalists and humanists of this city or in the state or elsewhere would like an address where they can regularly meet, it should be possible. So please be in touch with me. The other good news I want to give you is something that we already know. The Higgs boson, we know it's there. Gravity waves, we already felt them a few days ago. What will their shlokas do against this? It is dying. Religion is dying, its remnants are there. But as Naikji said, there are agents of that religion which are fighting us. One question they ask us regularly, if you have no God, then how will you be moral? Let's look at that. How will you be moral? They are asking us. They are asking us about morality. Vasudhaika Kutumbakam, they say, having excluded 90% of humanity from the very definition of human. The brotherhood of mankind, they tell us, ignoring the sisterhood of mankind. They tell us we are sinners in birth, and they tell us they have morality to teach us. Such bunkum, and we have to answer them, we don't need to. The answers we have are the answers of science and the solutions of human rights, and that is what we have to be proposing. Some years ago, in a TV discussion, along with a time travel specialist, I didn't invent the word, it's his word. He said he's a time travel specialist. He is a doctor with a master's degree, and this is a discussion about the Nostradamus of South India, Veerabrahmendra Swami. Veerabrahmendra Swami, according to them, has foretold to us the arrival of the white people in the country, of shadows on screen, which is interpreted as films and so on. Of course, there's no definitive text, and of course all claims are made after the invention. But the guy was born 100 years after the British established the East India Company. So not very smart you have to be to say white people are coming. Already shadow images were used to narrate stories in Indonesia for hundreds of years. You don't have to be very smart to do that. But the interesting claim made on his behalf was that he voluntarily entered into a samadhi some 300 years ago. He is still alive. The time travel specialist, the doctor who was next to me, he was saying it is possible to go back in the past. So I said to the anchor, next time this guy goes back, close the door. We don't want people like this. We don't want them here. These are citizens of yesterday. We don't want them here. And what about this man living still? I said, don't be crazy. 400-year-old man, he's surely dead. Dharnas, Rasta Rokos, complain to the Human Rights Commission that I have hurt the delicate sentiments of these people. Hell, there is no right not to be offended. You have a right to change the TV channel. You have a right not to buy the book. You have not
necessarily right because it's not an elegant thing. You buy your book and burn it yourself. It's your property. I'm making perverse fun of these idiots. But you have no right to say, I can't speak my mind. Naikji reminded us, 295A. It is a danger. In the gathering storm of religiosity of India, the biggest problem we have to the freedom of expression is the affront to the freedom of thought, which is 295A. It's only in a few countries of the world that thought can be criminal. And that is still in India. No point in blaming the British about this. We've had our country for 67 years. We could have done some bloody thing about it. We did nothing. It's not just Venditonica. It's so many unwritten books in the minds of the people sitting here because you don't know if you will be victimized if you speak your word, your mind about how things are. I think this has to be tackled. It's not just freedom of religion, it is also freedom from religion. It's not just the freedom of belief, it is the freedom from make-believe, which is how this world is now operating. The latest celebrity, Bharat Ratna of our country. When an 80-year-old man was declared dead 10 days after the event, he went and sat weeping because now he will not anymore see the great miraculous productions of Vibhuti and so on. It is not just that which is the insult, that this no-brainer fellow can become the Bharat Ratna. It is the grand insult to our national honor that an accused pedophile's body was covered in the national flag of this country, which has the great Dharma Chakra of Ashoka, whose country proclaims that Satyameva Jayate is the motto of this country. This daily insult to our common sense, this affront to our aspirations for freedom is what we have to fight. Can't fight it alone, fight it together. We have to fight it with strategy. We have not to go out and shout. There are legal mechanisms. The last good news I want to give you, which I am sure you have read in the newspapers. 2 days ago, the High Court asked what gave the government the permission or the liberty or the audacity to print images of Vaishno Devi temple on the reverse of the coin. This is an achievement of secular writers. I want to applaud a great achievement by a person who is not here, Sanjay Salve, who went to court 7 years in the making, a Dalit without too much money in his pocket and a job which was very shaky, to say that he had the right to keep his opinion when he went to school as a teacher, and it was not an act of indiscipline not to pray or join his hands in prayer when the rest of the school was praying. The High Court here said that the High Court did not give him a new right. It reaffirmed the right that they already had. I think these are very, very good news that we have, and we have to remind ourselves of these good news in times ahead which are rather bad. I invite you to join hands, take advantage of the infrastructure facility offer made. I'd be happy to discuss with you how this can be done. And please do not endanger yourself by provoking people. We don't gain by provoking. We gain by educating, informing, and persuading people to think like we think. And nobody becomes an atheist next day. Such people will also become atheists the other day. It is a process of thinking, and we have to help them. And once that is achieved, it will all be our field. In large parts of the world, there are people where countries, societies where atheists, no, we call them humanists. Atheism is simply a conclusion about God. Humanism is an understanding about man, woman, society.
and build our institutions in the image of the human being that we have, which is through thinking and knowledge and science. Now, in many countries, humanists are either 50% or in the majority. Why will it not happen in India? We also have common sense, but we have to reach knowledge to people, persuade them to think. And I think it's very important that atheism should leave the debating club, which is on Saturday evening or in somebody's house. It has to reach people. It should mean something to the Dalits, should mean something to the minorities, should mean something to those who suffer, who should understand that the human-centered philosophy of life means a better life for all of us. I think this is the direction in which we should go, and I really applaud your brave initiative, what you have done. There's a lot that we have to do together, and I would be very happy to participate in your initiatives. अलिप्त राहून नास्तिक होणं सोपं असतं. समाजापासून अलिप्त नास्तिक सोपं असतं, आवश्यकही असतं. कारण निसर्ग खूप कठोर विवेकवादी असतो. तुम्ही चुकीची धारणा अंधश्रद्धा बाळगली तर त्याची शिक्षा मिळते. पण जेव्हा समाजाशी वागताना एखाद्या नास्तिकाला अडचणी येतात, कारण आज समाज नास्तिक नाहीये आणि त्यात एक पॉझिटिव्ह फीडबॅक असतो की आस्तिकांना समाजाचं समर्थन असतं. एक माझ्या जुन्या मित्रांनी आणि आम्ही एकत्र कामही केलंय. त्यांनी एक नवीन संघटना बनवण्याचा प्रयत्न केला, तर त्यांना समर्थन देण्यासाठी, सहयोग देण्यासाठी म्हणून मी इथे आलोय. कारण की असं म्हटलं जातं की म्हणजे तुम्ही बघाल 30-40 वर्षामध्ये पुरोगामी संघटनांचे तुकडे पडतात, ते एकत्र नाही राहू शकत. नास्तिकांना म्हणजे पॅक ऑफ डॉग्स सारखं नाही जमत. They're said to be cats who cannot be herded together. पण आज तरी मला दिसतंय की इथे त्याबद्दल मी आनंदी आहे. असोसिएशनचे हेड आहे आणि त्यांना आमचा प्रश्न आहे की आम्हाला जर तुमच्या चळवळीविषयी थोडीशी माहिती द्या आणि काय ऍक्टिव्हिटीज चालतात आणि आम्ही तुम्हाला कसे जॉईन होऊ शकतो. I represent an organization called Mumbai Rationalist Association. This organization is actually 40 years old. In 1970s and 1980s, this organization was very active. And Mumbai Rationalist Association was instrumental in inviting veteran rationalist thinker Abraham Thomas Cobo to Bombay and organize a meeting. At that time, a lot of people participated in those kind of meetings, and in the meeting which was attended by A.T. Cobo, there was a huge crowd and people crashed into the event venue. Even now we can't expect that kind of a crowd for an atheist meet. That was the enthusiasm. Now recently we have revived the activities of MRI, and we are planning to conduct a lot of activities. Already we have conducted 2-3 meetings in different parts of Mumbai, and we are trying to organize a meeting on the anti-superstition bill. This will be basically an awareness program which will be attended by a lot of people. We are trying to bring an expert lawyer to speak on this topic. And one question which has been bothering me was that despite all the activities of in Bihar, in Maharashtra, in Gujarat, in Kerala, and we are undertaking a lot of things, and thousands of people, as he explained, gathered in Tamil Nadu and said, Kadavul illai illai. Despite that, we are seeing that highly educated people like scientists still believe in superstition. People still believe in miracles, human gods, and other kind of superstitions, despite the decades of activities of rationalist associations. And one of the reasons which I believe is that superstitions are inculcated into the brains of the people when they are still a child. I think the rationalist associations should undertake an awareness campaign, or they should mount pressure on the government to enact a legislation that
no religious education should be imparted before the age of 18 or a person reaches adulthood. This is a very fundamental requirement. You are putting poison into the mind of an innocent person at the age of 5 or 6 years, and after he becomes he reaches an age of 30 or 33 or 40, it will be very difficult to remove those kind of fears and superstitions from the mind, because you have got a guilty consciousness in your mind. So I request all the rationalist associates to take up these kind of activities also. With these words, let me conclude my words. Thank you. अध्यक्ष भाषणानंतर उत्तरा मॅडम थँक्स फॉर आणि समरी करतील कार्यक्रमाची. तर सगळ्यांना एक विनंती की तुम्ही आपापल्या जागेवर बसून घ्या. कुणी बाहेर जाणार असेल तर थांबून घ्या. आता अध्यक्षीय भाषण होणार आहे. तर अध्यक्ष भाषण जयवीर पवार करतील. त्याच्याबद्दल मी थोडंसं सांगेन तुम्हाला. जयवीर पवार एक चळवळीचे अतिशय जुने कार्यकर्ते. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना त्यांच्याबद्दल माहित असेलच. त्यांचा नाकेबंदी हा कविता संग्रह 1976 साली प्रसिद्ध झाला आणि त्यासोबतच एमएच्या अभ्यासक्रमाला त्याचे समाविष्टही होतं. जयवीर पवारांची बलिदान ही कादंबरी त्यासोबत प्रसिद्ध आहे. 1982 ते 1990 या सालामध्ये तू झालास मुक्त समाजाचा नायक त्यांची ही कविता 9वीच्या अभ्यासक्रमात समाविष्ट होती. आंबेडकरी चळवळीत काम करत असताना त्यांनी विपुल प्रमाणात लेखनही केले. सांगण्यासारखी बरेच नावाजलेली पुस्तके त्यांच्या नावावर जमा आहेत. जसे की सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर, आंबेडकरी चळवळ, इंडियन काँग्रेस अँड द आंबेडकरी मुव्हमेंट, अस्तित्वाच्या रेषा. नुकत्याच झालेल्या विद्रोही साहित्य संमेलनाचे ते अध्यक्षही होते. तर मी जयवीर पवारांना अध्यक्षांना विनंती करेन की आपल्या सगळ्यांना त्यांनी मार्गदर्शन करावं. या देशात पहिल्यापासून देवाला आणि दैवाला आव्हान देणारे क्रांतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, जे या देशातील पहिले व्हॉलंटियर झाले होते, व्हॉलंटियर ठरले होते, त्या बाबासाहेबांना मी अभिवादन करतो. ज्यांच्या स्मृतीनिमित्त आज आपण या ठिकाणी जमलो आहोत, त्या शहीद दिनानिमित्त जमलो आहोत, त्यांनाही अभिवादन करतो. आणि मुख्यतः मी तुम्हा सगळ्यांना यासाठी अभिवादन करतो की आजच्या दिवसापासून जे भगतसिंगांच्या स्मृती दिनापासून आज आपण जगाचे अनेक दिवस असतात, विमेन्स डे, बाकीचे सगळे डे असतात, या दिवसासारखा आजपासून हा आपण जो दिवस मान्य करत आहोत, नास्तिक दिवस हा जो मान्य करत आहोत, या नास्तिक दिवसाचं मी माझी स्वतःचीच पाठ चोपून घेतो. या नास्तिक दिनाचा मला आपण अध्यक्ष केलं आणि तुमचं अभिनंदन एवढ्यासाठी करतो की नेहमी तुम्ही सांगत जाल की मी नास्तिक दिनाला हजर होतो, मी नास्तिक दिनाला हजर होते, कारण हा दिन आजपासून अस्तित्वात येणार आहे आणि ह्या ज्या सगळ्या संघटना आहे त्यांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर या दिनाची मान्यता मिळवावी. मित्रो, आज आपण या दिनानिमित्त आज त्या ठिकाणी उपस्थित असलेले भाई, ही जी सगळी जी मंडळी आहेत, विशेषतः या डिपार्टमेंटचे मुख्य जे आहेत, हेड ऑफ द डिपार्टमेंट आहेत ते नरेंद्रभाई आणि देसाई साहेब, आपण जी सगळी मंडळी या ठिकाणी त्यांनी भाषणं केली आपण सगळ्यांनी ऐकली. मूळचा म्हणजे आपण हा सगळा जो विवेकवादावर हा सगळा आधारित असला पाहिजे. हा विवेकवाद म्हणजे नेमकं काय? हा विवेकवाद हा ज्याला रेस्टॅलिझम आपण म्हणतो, ह्या रेस्टॅलिझमची कुठल्याही धर्मवादाशी सुसंगत अशी संमती असणार नाही. आणि जिथं आपण धर्म मानतो त्या ठिकाणी आपण आपला विवेकवाद आपण स्वतःला गहाण ठेवतो. हा जो विवेकवाद आहे, या विवेकवादाची आपण सातत्यानं त्याची मशाल हातात घेतली पाहिजे. मी मध्यंतरी आपल्याला माहिती आहे की दाभोळकर साहेबांचं पुण्यामध्ये त्यांची हत्या झाल्यानंतर मुंबईमध्ये रखरखत्या उन्हामध्ये एक मोर्चा काढण्यात आला होता, ज्याच्यामध्ये यंगेस्ट युथ बी होतो. या मोर्चात एक पटवर्धन साहेब एक त्याच्यामध्ये एक स्लोगन होती की आम्ही सगळे दाभोळकर, म्हणजे आम्ही उरलेले जे आता सगळे आहोत ते आम्ही सगळे दाभोळकर आहोत आणि आम्हाला दाभोळकर व्हायचंय. या देशातली जी व्यवस्था आहे ती व्यवस्था नष्ट होण्यासाठी अनिच्छे कार्यकर्ते लढत आहेत, आम्ही लढत आहोत.
ही सगळी व्यवस्था नष्ट करण्यासाठी उद्या आम्हाला गोळ्या खायची वेळ आली तरी गोळ्या खायला आम्ही तयार आहोत आणि उद्या सगळे दाभोळकर व्हायला तयार आहोत अशी आमची गोष्ट होती. आणि म्हणून दाभोळकर साहेबांचा आज सुद्धा आपण पाहतोय या देशातलं काय चाललंय. असं म्हणतात की मुंबईतलं ह्या देशातलं हे पोलीस करते राज्यकर्ते ते फार हुशार आहेत, परंतु गेले कित्येक महिने झाले आज सुद्धा आपण दाभोळकरांना कोणी मारलं याचा आपण अजूनही त्याचा सुगावा लागू शकत नाही. ही निषेधाची गोष्ट आहे, अत्यंत वाईट गोष्ट आहे आणि स्वाभिमानाचं मुळीच नाही. आज आपण इथं खूप सांगितलं. मी तर असं म्हणेन की त्यांनी ईश्वरचं उदाहरण दिलं, त्यांनी प्रतिकृती केली आणि कुठल्या तरी मंदिरात गेले आणि हे जे सगळं आपलं आपण जे सायंटिफिक ज्याला आपण म्हणतो वैज्ञानिक हा जो वार्ता असतो हा वैज्ञानिक वार्ता या भारतातल्या लोकांमध्ये मुळीच नाही. कारण त्यांची जी रूढी आहे, जी परंपरा आहे, ही रूढी परंपरा ही धर्मवादावर अवलंबून आहे आणि धर्मवादावर अवलंबून असल्यामुळे जिथं धर्म आहे तिथं मगाशी सांगितल्याप्रमाणे तिथं कोणत्याही प्रकारचा विचार विवेक येत नाही. आणि म्हणूनच झालं काय की जेव्हा मंगळावर त्यांनी सांगितलं त्या मंगळावर जेव्हा जायचं होतं तेव्हा त्यांना नेमकी वेळ कोणती पाहिजे हे त्यांनी पाहण्याचा प्रयत्न केला. म्हणजे इथं शास्त्राचा हा घोर अपमान झाला किंवा शास्त्राचा पराभव झालाय. भारतामधला एकही शास्त्रज्ञ हा खऱ्या अर्थानं शास्त्रज्ञ नाही. भारतातला प्रत्येक माणूस हा धर्माला सोबत पाय टेकणारा किंवा डोकं टेकणारा हा माणूस आहे. याच्याबरोबर आपण कुठल्या प्रकारची चांगली अपेक्षा करू नये. या देशातले जे सगळे सायंटिस्ट आहेत हे सगळे सायंटिस्ट आपण असं म्हणू की ते धर्मवादी आहे, त्याला धर्मवादापेक्षा बळी दिसत नाही. काय चाललंय देशामध्ये चाललंय काय. मग अशी आपल्याला अन्याय अत्याचाराबद्दल बोललं गेलं, बुवाबाजीबद्दल बोललं गेलं. बाहुबाजी सांगितलं की 500 लोक भजन करत होते. त्या 500 लोकांचं कुठल्या देवाने ऐकलं का? नाही ऐकलं. आज तिथं त्याला कितपत पडावं लागतं. ह्या देशातली अत्यंत जी ज्याला आहे त्याला एकच कारण आहे की आपण विवेकवादी नाही. आपण जेव्हा विवेकवादी होऊ, विवेकाचा सारासार बुद्धीने आपण विचार करू तेव्हा आपल्या देशामध्ये काहीतरी आपण चांगलं करू शकतो. अन्यथा या देशाचं काही फरक चांगलं होण्याची शक्यता नाही. आज निवडणुकांचे दिवस आहेत म्हणून बोललोय, पण आपण पाहतोय की त्यांनी फार महत्वाचं उदाहरण दिलं. मी अध्यक्ष भाषण त्याची मला झालं, त्याने फार महत्वाचं उदाहरण दिलं की एखादा टार्गेट एखादा पोरगा असतो वर्गामध्ये दंगलखोर असतो, तर दंगलखोर पोराला तर वर्गाचा मॉनिटर केला तर त्याच्यावर काय जबाबदारी येते? त्या वर्गामध्ये शांतता आहे हे राखण्याची जबाबदारी येते. आज एक नरेंद्रला गोळी मारली तर नरेंद्र गेला, दुसरा नरेंद्र वर्गाचा मॉनिटर व्हायला बघतोय आणि हा वर्गाचा मॉनिटर होतोय हे आपला दुसरा नरेंद्र ओरडून सांगतोय की अशा प्रकारचे या देशामध्ये वातावरण कलुषित होणार आहे, कलुषित होत आहे. याला आपण सगळ्यांनी कसं सामोरं जायचं? याला सामोरं जायचं असेल तर प्रत्येकाने म्हटलं पाहिजे हा मी हा या देशातला विवेकवादी माणूस आहे. विवेक हाच माझा सारासार आहे. विवेकाच्या परिणामी कोणासमोरही नमणार नाही. कोण नमले विवेकाच्या असावं? या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं या देशाचा ऑल्टरनेट जन्माला का आला नाही? व्हाय ऑल्टरनेट हॅज नॉट टेकन बर्थ इन इंडिया. इंडियामध्ये ऑल्टरनेट जन्म का घेतला नाही? ऑल्टरनेट जन्म घेऊ शकत नाही कारण इथली जी होत नाही. ऑल्टरनेट जन्म घेणं म्हणजे इथल्या धर्माला, इथल्या देवाला, इथल्या देशाला आव्हान देण्यासारखं आहे. परंतु या देशामध्ये असा एकही माणूस अजून जन्माला आला नाही की ह्याला विचार नाही केल्याबद्दल की प्रश्न विचारल्याबद्दल आव्हान दिल्याबद्दल त्याला देश टाक करायची अजून एकालाही संधी मिळाली नाही. म्हणून अशी संधी आपल्यापैकी काय लोकांना का मिळू नये? विचारा ना, डायरेक्ट प्रश्न विचारा, आव्हान दिलं पाहिजे. परंतु आव्हान देण्याची क्षमता आज आपल्याला नाही. कारण मगाशी कोणतरी सांगितल्याप्रमाणे जरी आपण जन्मताच जरी आपण नास्तिकवादी असलो तरी आपल्याला नसतं या नास्तिकवादातून हळूहळू आपल्याला आस्तिक केलं जातं आणि आस्तिक करून आपल्या जीवनाचा सगळा जो रस्ता आहे त्याला कुंपण टाकलं जातं आणि आपल्याला नकळत आपल्या सगळ्या प्रगतीची दारं बंद केली जातात. आपण प्रगती करू शकत नाही. त्याचं कारण आपल्या भोवताचं हे जे वातावरण आहे ते वातावरण आपल्याला खोदड करतं. या वातावरणामध्ये आपल्याला आपला दम फुटतो आणि ह्यासाठीच आपल्याला काय करायचं असेल तर
मग चारवाकापासून आलेली परंपरा असेल किंवा अगदी कालपर्यंतची परंपरा, या सगळ्या परंपरा जर आपण पाहिलात, वाचल्यात, अभ्यास केलात तर आपल्याला एक लक्षात येईल की या देशाची जर काही प्रगती होणार असेल तर ती प्रगती केवळ आणि केवळ वेगवादानेच होणार आहे. वेगवाद जेव्हा नष्ट होईल, नष्ट करण्यासाठी खूप प्रयत्न करतात, गोळ्या घालतील आणि काय करतील, काही करतील, परंतु विवेकवाद जो नष्ट झाला तर या देशाचं भलं होणार नाही. आणि आपण सगळ्या देशाचे स्वाभिमानी नागरिक आहोत, आपण नागरिक आहोत, हा देश माझा आहे असं आपण जर म्हणत असेल तर मी मुद्दाम नरेंद्रभाई यांना सांगतो की आम्ही सगळं म्हणणार की कडाडलेले होईल. आम्ही म्हणतो की नो गॉडच नाही, गॉडचं अस्तित्व आम्ही अमान्यच करतो आणि हे सगळं आपण जसं अमान्य केलं, एक प्रश्न निर्माण करेल, त्या प्रश्नाचं दुसरं उत्तर मिळेल. आणि म्हणून आपल्याला ज्या आपल्यावर ज्या एक प्रकारच्या सीमा लागलेल्या आहेत, त्या सीमांचं उल्लंघन करायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकच विचार केला पाहिजे, तो म्हणजे या देशातलं जो धर्मवाद आहे, हा धर्मवाद सगळ्या धर्मामध्ये, मी धर्मवाद हा मुद्दाम शब्द वापरतो, हा धर्मवाद हिंदू नाही, हा धर्मवाद मुस्लिमांना आहे, ख्रिश्चनांना आहे, सगळ्यांना आहे. हा जो धर्मवाद आहे, धर्मवादी दृष्टिकोनच आहे. हा धर्मवादी दृष्टिकोन जोपर्यंत आपण नष्ट करत नाही तोपर्यंत मी पुन्हा एकदा सांगतो, या देशाला भवितव्य नाही. आपण सगळी मंडळी या ठिकाणी आलात, आपण एका विचाराने आता बांधले जातो, अत्यंत चांगली गोष्ट आहे. फार कमी लोक आहेत, मला माहिती आहे या देशामध्ये लोकसंख्या 125 कोटीची लोकसंख्या असते, त्याच्यापैकी फार कमी लोक आहेत की ह्या नवीन विचाराला सामोरं जात आहेत. परंतु जरी कमी असले तरी आज न उद्या आपला सगळ्यांचाच विजय होणार आहे. आणि हे बाकीचे कितीतरी बहुसंख्याक असले तरी त्यांचे मेंदू हे कुजलेले जातील, त्यांच्या मेंदूला का उपयोग नाही. आपले जे सगळ्यांचे मेंदू आहेत ते कमी संख्येने असतील, अल्पसंख्याक असतील, यांच्याच बळावर उद्याचा देश बलवान होणार आहे. आणि उद्याचा देश बलवान करण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शक्ती मिळो अशी अपेक्षा करून मी ते थांबतो. Ladies and gentlemen, we are at the target of this program, and I'm here primarily to make a brief overview of whatever has happened so far and give a formal vote of thanks. I stand here as a representative of the Department of Civics and Politics, but I am also in some way or the other associated with the group which has organized this entire program, so I have the duty of giving the vote of thanks on behalf of both the organizations. Let me just begin with a very, very brief overview of whatever has been said for the benefit of all of us, because few speeches were made in Marathi, and for the benefit of those who do not understand Marathi well, let me just summarize a few things. It was mentioned that there is atheism within Hinduism, and it may be controversial as it may. However, I just want to mention in this context that there is atheism in the Constitution of India for sure. There are two things which we can remember in this context. One is the article in the Indian Constitution that mentions freedom of religion actually begins with the phrase freedom of conscience. And this in fact gives us the freedom not only to believe in a certain religion but also not to believe in any religion. But going beyond that, I think all of us must remember that the Constitution of India is probably one of the very few constitutions in this world which allows the office bearers of the government to take the oath of office simply in the name of conscience without mentioning any God. And that is something as atheists is important for us, because that actually gives us the freedom to be an atheist, to be a rationalist, freedom not to believe in any God or any religion. Second thing that was mentioned here was about the tradition in India, tradition of atheists in India, beginning with the Charvak, the Sankhya, the Lokayat, etc., etc. This tradition is not, it's not confined to, it doesn't end with the ancient period. In fact, even in the modern history of India, you will find a number of people who have made scrutiny of religion, number of people who have made the scrutiny of the whole idea of God, and the number of people, in fact, who call themselves, proclaim themselves atheists or rationalists. And this
modern people do not confine to any particular political ideology. There may be different political ideologies, and these individuals, however, going beyond those political ideologies, have proclaimed themselves as rationalists and atheists in their personal life, in their public life. Let me, with this, come to my main job, and that main job is actually to deliver the word of thanks. My first word of thanks goes to all the speakers today, Mr. J.V. Pawar, Mr. Narendra Naik, Mr. Babubhai Desai, Mr. Prakash Reddy. Wholehearted thanks for coming here and making speeches. Second, of course, the Department of Civics and Politics and Professor Jose George for allowing us to have this program. I also want to mention in this context that a few of our students who have helped Professor George and the department organize, let us give them a hand of applause. In addition to that, there have been a major infrastructure support, including this mic system that we are using, from the peons of the department and the non-teaching staff across the country. A major word of thanks goes to Kavita Darvi, who has given a single-handed donation of ₹18,000 for this program. This entire program was organized by a few individuals without the support of any particular organization, and they had approached the Department of Civics and Politics for the venue that we are sitting here today. Let me call upon all these individuals. I request them all to come on the stage, one after the other. Kumar Nagi, Sanjay Tawalkar, Nitin Varadikar, Rahul Suvarna, Atul Galli, Vinod Sawan, Shaikari Shinde, Nisha, and Anjali. With the use of the latest technology of WhatsApp, calling themselves the group of Bright on WhatsApp, have organized this entire program. Let's applaud all of them. And this word of thanks. Thank you. आता आपण ज्या जाहीरनाम्यावरती सही करून या कार्यक्रमात सहभागी झाला, त्या जाहीरनाम्याचं आपण जाहीर वाचन करूया. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनीच उभं राहूया. आपला उजवा आपण डावकरी असाल तर डावा लांब करून आपण जाहीरनाम्याचं जाहीर वाचन करतोय. हे जग निसर्ग नियमांप्रमाणे चालत आहे. जगावर आणि मानवावर कुठल्याही प्रकारच्या अलौकिक शक्तीचा वा ईश्वराचा प्रभाव नाही असे म्हणताना आम्ही कुठल्याही प्रकारचा धार्मिक व राजकीय अभिनिवेश बाळगत नाही. माझे नास्तिक्य विचारपूर्वक आहे. त्यात आढ्यता वा राग नाही असे शहीद भगतसिंग म्हणतात. त्यात आमचा दुजोरा आहे. भारतीय राज्यघटनेतील कलम 25 अनुसार प्रत्येकास सत्सत विवेक बुद्धीनुसार वागण्याचे स्वातंत्र्य आहे आणि सत्सत विवेक बुद्धीमध्ये नास्तिकता समाविष्ट आहे.